Okay, good morning. नोट्स दिसतायत का? ओके. होपफुली काल तुम्ही व्हेरियन्स म्हणजे काय किंवा स्टँडर्ड डेव्हिएशन म्हणजे काय हे समजून घ्यायचा प्रयत्न केला असणार आहे. ओके, तुम्हाला माहित आहे आणि अजून एकदा समजून घेणं विथ एक्झाम्पल. दीज आर द टू डिफरंट स्टोरीज. Okay, so when we are saying that I know that, just ask some question to yourself for any example, any problem. Okay, sometime we are just assuming the things. I know that I know the standard deviation. Okay, you know the formula. Don't say that you know the standard deviation. When you are saying that I know this, I know this. Okay, or I learn this. So at that time ask some question to yourself. Okay, if you have a good understanding, okay, if you answer to your own questions, then only you can say that okay, I understand that. Okay, सो काल मी म्हटलेलं की प्रत्येक स्टॅटिस्टिकल टेस्ट साठी काही अजम्पशन्स आहेत. आता हे अजम्पशन जे असतात त्या अजम्पशनच्या आधारावरती होल थेअरी बेस असते किंवा होल कॅल्क्युलेशन्स आर बेस्ड ऑन दीज अजम्पशन्स ओनली. बट what is the drawback of statistics? Ki in real life we can't observe or having all these assumptions fulfilled. हे जे अजम्पशन आहेत ते फुलफिल होतील अशातला भाग नाही आहे. आता फॉर एक्झाम्पल मी काल म्हटलेलं एक उदाहरण दिलेलं, समजा एखादा ऑटो रिक्षा आहे किंवा एखादा कार आहे जे आपण डेली लाईफ मध्ये वापरतो. ती गाडी तयार करताना त्यांचं अजम्पशन असतं की ह्या गाडीमध्ये 5च लोक बसतील, ही गाडी चांगल्या रोडवर चालेल. ओके, आणि ह्या गाडीचा रेग्युलर मेंटेनन्स होईल, चांगलं पेट्रोल भरतील. सो दीज आर दी ऑल अजम्पशन. अंडर दीज अजम्पशन दे आर सेइंग दॅट की हा गाडी जो आहे तो 5 वर्ष काही प्रॉब्लेम देणार नाही, खूप छान चालेल. बट इफ आय व्हायोलेट दीज अजम्पशन्स, दॅट मीन्स त्यांनी सांगितलं की ही गाडी फक्त चांगल्या रोडवर चालणार, पण मी ह्याला एकदम ओव्हर द वर्ल्ड डोंगराळ प्रदेशात, ओके, शेतामध्ये चालवतोय, स्टंट्स करतोय, देन दॅट गाडी विल नॉट परफॉर्म ॲज पर देअर कमिटमेंट. म्हणजे कंपनीने जे कमिटमेंट दिले त्या कमिटमेंट प्रमाणे गाडीचा परफॉर्मन्स नसणार आहे. कारण गाडी बनवताना काही त्यांनी अजम्पशन्स दिलेले आहेत किंवा त्यांनी काही एक कंडिशन्स दिलेले आहेत की त्या कंडिशन मध्ये ही गाडी चांगली चालेल. पण आपण जर त्या कंडिशनला व्हायोलेट केलं किंवा त्या कंडिशन सोडून दुसऱ्या कंडिशन मध्ये ती गाडी वापरायला चालू केलं तर ऑब्विसली इट विल नॉट परफॉर्म गुड. सो सेम थिंग इज हॅपनिंग इन स्टॅटिस्टिक्स. ओके,
So statistical theories are made under certain assumptions. If we are using those statistical tests under that particular assumptions or the particular conditions, then only it will give a better performance. Otherwise, the whatever conclusion we are getting out of those statistical tests are not valid result. ओके. आणि ह्याच्यामुळेच आपण एक शब्द आहे बघा की देर आर 3 टाइप्स ऑफ लायर्स. मी त्याला थोडस मॉडिफाय केलंय की वी कॅन लाय विथ स्टॅटिस्टिक्स. स्टॅटिस्टिक्स कधी कधी मिसलीड केलं जातं. तर ते मिसलिडिंगचा हा एक कारण आहे की अजम्पशन चेक न करता आपण स्टॅटिस्टिकल टेस्ट अप्लाय करतो आणि त्यातनं काही रिझल्ट येतात ते ऍक्च्युअली प्रॅक्टिकल रिझल्ट नसतात. ओके. अँड देन वी विल फेस द प्रॉब्लेम. इज इट ओके? Now, so that's why these assumptions should be tested before implementing the particular test. आता ANOVA चे काय काय assumptions आहेत? All observations are independent. All observations are independent in the sense each observation having its own identity. तो कुठल्या दुसऱ्यावरती डिपेंडेंट नाही आहे. फॉर एक्झाम्पल आता सर्वे चालू आहे तर सर्वे मध्ये आपण कसं होतं तुम्हाला 1-2 प्रश्न विचारले तर तुम्ही हा म्हटलात एखाद्या प्रश्नाचं उत्तर यू आर सेइंग दॅट ओके आय एम ऍग्री विथ दॅट पर्टिक्युलर थिंग. मग तुम्ही ऍग्री झालात म्हणून तुमचा फ्रेंड ऍग्री होतो. ओके. तुम्ही दोघे ऍग्री झालात म्हणून तिसरा ऍग्री होतो. नो, डोंट बी लाईक दॅट. ओके. पुट युअर ओन व्ह्यूज. मग जेव्हा असं असतं दॅट इज समथिंग कॉल्ड ॲज इंडिपेंडेंट. ओके. So it is something like that. So whenever we are trying to implement any statistical test, this is a basic assumption that all observations should be independent. There should not be dependency in the measurement or the response. Okay, response म्हणजे आता तुम्हाला कळायला पाहिजे. Now parent population from which the observations are taken is normal. Again, okay, whatever parametric tests are there, they are based on the assumption that their parent population is follows normal distribution. Can anybody tell me what is parametric and non-parametric thing? Concept of parametric and non-parametric. Can anybody? I think it is you are aware about this concept parametric and non-parametric. आवाज येतोय का? Non-parametric tests are the distribution free test. Distribution Free test. Distribution free test. Okay. And parametric means? Distribution free test in the sense actually we are not aware about the distribution of that variable under consideration. म्हणजे तुम्ही जो व्हेरिएबल घेतलेलात ना तो व्हेरिएबलचं पॉप्युलेशनचं डिस्ट्रीब्युशन कुठलं आहे हे तुम्हाला कन्फर्म माहित नाहीये किंवा यू डोंट हॅव एनी आयडिया अबाउट द डिस्ट्रीब्युशन ऑफ दॅट पर्टिक्युलर थिंग. And when we are understanding of parametric test in the sense we are totally aware about the population distribution. आता for example, when I am considering the blood pressure or the marks of the students, okay, किंवा age, height, these are the variables. Okay, these variables we are totally for these variables we are totally aware. म्हणजे we are totally known that their population follows normal distribution. आता फॉर एक्झाम्पल ब्लड प्रेशर हा जर व्हेरिएबल असेल किंवा एज हा व्हेरिएबल असेल किंवा वेट हा व्हेरिएबल असेल किंवा मार्क्स असतील तर दीज मार्क्स अँड दीज व्हेरिएबल्स फॉलोज नॉर्मल डिस्ट्रीब्युशन. म्हणजे त्यांचा कर्व जो आहे तो नॉर्मल असणार आहे किंवा टेम्परेचर हे नॉर्मल असणार आहे.
आता मग कुठले व्हेरिएबलचं डिस्ट्रीब्युशन मला माहित नसतं रिअल लाईफ मध्ये. तर फॉर एक्झाम्पल ऍज ऑफ नाव वी आर फेसिंग विथ अ पॅन्डेमिक. मग त्याच्यामध्ये अ डेथ रेट ऑफ ड्यू टू कोविड और कोविड ग्रोथ हे जे व्हेरिएबल आहेत किंवा जे काही ग्रोथ ऑफ कोविड आहे ह्याचं डिस्ट्रीब्युशन आपल्याला माहित आहे का हो? कॅन एनीबडी आर वी अवेअर अबाउट द डिस्ट्रीब्युशन ऑफ कोविड ग्रोथ और कोविड इन्फेक्शन रेट? नो. माहिती आहे का आपल्याला? नाही. माहित असलं असतं तर काय झालं असतं हो? सपोज कोविड इन्फेक्शन रेट यू आर अवेअर अबाउट इट्स डिस्ट्रीब्युशन यू आर अवेअर, म्हणजे त्याचं कर्व वगैरे तुम्हाला माहिती आहे, देन मग त्याचा फायदा काय झाला असता आपल्याला? वी कॅन इमिडिएटली फाइंड आउट दी फ्युचर व्हॅल्यूज ना, की कधी संपणार आहे, कधी ह्याचं जास्त पीक पिरियड असणार आहे, कधी ह्याचं डाऊनफॉल चालू होणार आहे, हे इमिडिएटली मी जगाला सांगितलं असतं. पण जगासमोर काय प्रॉब्लेम आहे? that pattern, the distribution of COVID related things are totally unknown. That means the distribution of COVID related variables are still dead, unknown to us. So under that situation, if we are applying the parametric test, it will not be useful. Then under that situation, you have to apply for a non-parametric thing. So here the second assumption of ANOVA is that whatever population parameter you are considering, its population distribution should be normal only. नॉर्मल असणं गरजेचं आहे. आता नॉर्मल म्हणजे काय आहे हे तुम्हाला माहिती. नॉर्मल डिस्ट्रीब्युशन यू आर अवेअर अबाउट इट. व्हॉट इज द नॉर्मल डिस्ट्रीब्युशन? व्हॉट इज द ब्युटी ऑफ नॉर्मल डिस्ट्रीब्युशन? व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ नॉर्मल डिस्ट्रीब्युशन? These questions should be known to you, because this is not a new concept for you, normal distribution. Can anybody tell me what are the variable which follows normal distribution? It is proven ki he variable je te normal distribution follow hotatach. Can anybody say? Give me example. Blood pressure normal distribution follow hoto ka? ओके, फॉरगेट. मी एक छोटा प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर द्या. एखादा व्हेरिएबल आहे, आता फॉर एक्झाम्पल तुमच्या पशी मार्क्स ऑफ स्टुडंट आहेत, 100 विद्यार्थ्यांचे मार्क्स आहेत तुमच्याकडे. सो हाऊ यू आर गोइंग टू से दॅट दीज मार्क्स फॉलोज नॉर्मल डिस्ट्रीब्युशन? कसं टेस्ट करणार? हाऊ यू कम टू नो दॅट दॅट पर्टिक्युलर व्हेरिएबल अंडर स्टडी फॉलोइंग नॉर्मल डिस्ट्रीब्युशन? बिकॉज अजम्पशन इज देअर की आपल्याला माहित असणं गरजेचं आहे की नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो होतोय. देन ओनली यू कॅन अप्लाय दिस ANOVA. Then it is my responsibility whenever I am applying the statistical test, that is ANOVA, I have to test whether my variable under consideration, that is Yij, okay, follows normal distribution. मग हे कसं फाइंड आउट करणार? कसं टेस्ट करणार की तो नॉर्मल करतोय की फॉलो होतोय की नाही? ओके, इंडिपेंडेंट आहेत हे मी गृहीत धरतो. आता मी जे म्हटलं की 100 विद्यार्थी आहेत, दे आर इंडिपेंडेंट, म्हणजे त्यांनी जे काही एक्झाम दिलंय ते इंडिपेंडेंट अभ्यास केलाय, इंडिपेंडेंटली त्यांनी लिहिलंय, स्वतःहून लिहिलंय, आणि जे काही मार्क पडलेत त्यांना ते त्यांच्या स्वतःच्या ॲबिलिटीवरनं पडलेले आहेत. सो दिस इज इंडिपेंडेंट. ओके, आय टेस्टेड इट. इट इज अ इंडिपेंडेंट. किंवा मी ते स्टॅटिस्टिकली पण टेस्ट करू शकतो. But okay, forget, that is a default assumption for every experiment, that all experimental units measurements are independent. Okay, now how to test the normality? म्हणजे जे काही मार्क्स आहे स्टुडंटचे ते नॉर्मल आहेत की नाही हे कसं टेस्ट करणार? See, there are two ways of teaching. If I just need say 4 minutes or not 4 minutes, even half or 1 minute to read this assumption. Okay, so I can teach in this way ki he assumption असते तर ANOVAचे,
आणि हे अजम्पशन आपल्याला चेक करायचे असेल. दॅट्स इट. So I can teach in this way also. If you are not interacting with me, then it means that you are doing your own loss. See, these are the what I learn from industry. इंडस्ट्री मध्ये अनोवा अप्लाय करा म्हणले की असं फुकट मिळते म्हणून टेस्ट त्याचा कोड रेडी आहे म्हणून लगेच अप्लाय होत नाही. So first we have to test the all assumptions, and one of the biggest assumption that we have to test before conducting the any statistical analysis. Okay, what is that? Testing the normality, whether the data or variable under study, जे variable मी टेस्ट करायचा प्रयत्न करतो, is it follow normal distribution or not? That is responsibility of statistician. So how you are going to test it? One property is there. If you even test that property, or if you check that property, immediately you come to know that okay, your variable under study is normal or not. Getting my voice? आवाज येतोय का? Yes, sir. So how do you are going to test the normality? See, I will tell you something. मी जे काही प्रश्न विचारतोय तो प्रश्न असाच वेळ घालवण्यासाठी नाहीये. These are the question 100% लिख के लो. These are the question which you are going to face at the time of interview. Okay, if you are choosing a good career, and if you are facing the interview of some good organization, company, especially in healthcare or some research area, they will ask this question 100%, and on the basis of these questions answer, they are going to judge your knowledge. So one thing I will tell you here, ki normal distribution is a backbone of statistics. पाठीचा मनका जो आहे ना आपल्या शरीरातला, पाठीचा मनका, स्पायनल कॉर्ड, तो स्पायनल कॉर्ड जेवढा महत्वाचा आहे तेवढा महत्व ह्या स्टॅटिस्टिक्स मध्ये नॉर्मल डिस्ट्रीब्युशनला आहे. इफ दॅट स्पायनल कॉर्ड इज ब्रोकन, देन ह्युमन बॉडी इज युजलेस. ओके, अपंग पेक्षा डेंजर गोष्ट होती ती गोष्ट. सो एव्हरी काय म्हणतो आपण, नर्स म्हणा किंवा वेसल्स म्हणा किंवा एनिथिंग इज going to be connected with that spinal cord. So every statistical test, every statistical theory is directly or indirectly connecting to normal distribution, tends to normal distribution. माझ्या शरीरातले प्रत्येक अवयवाचा जो नस आहे, ओके, ते स्पायनल कॉर्ड थ्रू ब्रेनला जातं. ओके, मग स्पायनल कॉर्डचं तेवढं महत्व आहे. कुठलाही डिस्ट्रीब्युशन असून दे, त्याचं शेवटी नॉर्मल डिस्ट्रीब्युशन कशी कनेक्शन आहे. So understanding of normal distribution is again a major task. So एक property आहे normal distribution चं एकमेव unique property आहे. What is that? For normal distribution, mean is equal to mode is equal to median. Do you know this? Yes, sir. Yes, sir. Okay. सिम्पली जे व्हेरिएबल तुमच्याकडे 100 विद्यार्थ्यांचे मार्क आहेत त्यांचे मीन कॅल्क्युलेट करा, मोड कॅल्क्युलेट करा, मीडियन कॅल्क्युलेट करा. जर तिन्ही व्हॅल्यू जर ऑलमोस्ट इक्वल असतील, सो दिस इज इनिशियल इंडिकेशन दॅट युअर व्हेरिएबल अंडर कन्सिडरेशन फॉलोज नॉर्मल डिस्ट्रीब्युशन. ओके, सो दिस इज द इनिशियल जजमेंट. बट वी नीड अ सायंटिफिक एव्हिडन्स, की मला कन्फर्म, मला माझ्या बॉसला सांगायचं की नाही बॉस नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो होतोय, त्यामुळे आपण एनोवा अप्लाय करू शकतो. फॉर दॅट देर आर टेस्ट ऑफ नॉर्मॅलिटीज.
जसं इंडिपेंडेंट टी टेस्ट आहे, ओके, तसंच टेस्ट फॉर नॉर्मॅलिटीज आहे. त्याचे नाव काय आहेत ते तुम्हाला हुडकून काढायचं आहे. अँड आय थिंक यू आर अवेअर अबाउट दिस, बट यू आर नॉट काय म्हणतो आपण इन द मूड टू एक्सप्लेन इट. Okay, because of the pandemic, okay, these are the semi-holiday education system, right? We are not in a perfect holiday. We are in a semi-holiday education system. Okay. अभ्यास नावाला आहे, वातावरण तशी निर्मिती नाहीये. ओके. And we have a lot of freedom. We can put our camera off. We can put our headphone or we can put our phone on a speaker mode and we will do all other activity. Okay, as a formality we are listening to our teachers. So that is something, it is not your problem किंवा तुम्ही ह्यात दोषी नाही आहात. That is the problem of system, but we have to overcome. सो नॉर्मॅलिटी टेस्ट करायचं, इनिशियल जे आहे त्याचे नॉर्मॅलिटीचे प्रॉपर्टी चेक करा. जर ते प्रॉपर्टीज आणि नॉर्मल प्रॉपर्टीज मॅच झाले किंवा फुलफिल झाले, देन इनिशियल जजमेंट इज दॅट द व्हेरिएबल अंडर स्टडी फॉलोज नॉर्मल डिस्ट्रीब्युशन. अदरवाइज बेटर वे, ओके, स्ट्रॉंग इव्हिडन्स जनरेट करण्यासाठी गो फॉर टेस्ट फॉर नॉर्मॅलिटी. ओके, टेस्ट फॉर नॉर्मॅलिटीचे 3-4 टेस्ट आहेत, ते करा. तुम्हाला एव्हिडन्स मिळतं, कारण त्याचा हायपोथेसिस असतं की डेटा इज नॉर्मल अगेन्स्ट द डेटा इज नॉट नॉर्मल. ओके, मग त्याच्यावरनं तुम्हाला 100% कन्फर्म होतं की डेटा नॉर्मल आहे की नाही. ओके, जर नॉर्मल असेल तर यू कॅन यूज द ANOVA. ओके, दॅट इज पॅरामेट्रिक टेस्ट. इफ डेटा इज नॉट नॉर्मल देन यू हॅव टू यूज द नॉन पॅरामेट्रिक ANOVA. So now again thing is that as a statistician you should know what is the non-parametric ANOVA. कोणी सांगू शकेल? I think it is a part of our syllabus. We done with this. What is non-parametric ANOVA? Can anybody? See, that's why I'm asking to read the programmed statistics book, not for one time. Okay, you have enough time. Read that book at least 6 to 7 times before completing your master degree. MSc होईपर्यंत 6 ते 7 वेळा पुस्तक वाचून झाला पाहिजे, तरच तुम्ही खूप साऱ्या गोष्टी बोलू शकता. नाव आता नॉन पॅरामेट्रिक ANOVAचं नाव जे आहे ते क्रुस्कल वॉलिस टेस्ट आहे. नाव ऐकलं असाल, क्रुस्कल वॉलिस टेस्ट. When this normality assumption is failed or the sample size is small, okay, and we want to compare the 2 or more groups, then instead of ANOVA we are using a Kruskal Wallis test, which is the non-parametric version of ANOVA, and it is used when the normality assumption is violated and in some of the cases sample size is small, less than 30. Okay, so under that condition also a Kruskal Wallis test is used. Now ata various treatment and environmental effects are additive in nature. Additive in nature म्हणजे काय? त्यांचं आपण ऍडिशन करू शकतो किंवा वी कॅन इव्हॅल्युएट दोज ऍज अ लिनियर इक्वेशन. ओके, वी कॅन कंबाईन दोज ऑल इफेक्ट्स, म्हणजे जे काही व्हेरिएशन आहेत ते आपण लिनियर इक्वेशन मध्ये लिहू शकतो. ओके, आणि हे सगळ्या ठिकाणी डिफॉल्टली ऍप्लिकेबल आहे. ओके, सो दिस इज व्हॉट अ डिफॉल्ट काय म्हणतो आपण ऍझम्पशन. And we need not much more worried about this assumption. Hey, assumption hai, it follows defaultly, like first assumption and third assumption are defaultly they follow hota, workout hota in almost 99% experiment madhe. Okay, now next in the following sequence we will discuss the analysis of variance for one-way classification and two-way classification. See, what does it means that whenever we want to apply any statistical test, first thing it should be very clear in your mind that what are the assumption for those statistical tests. Okay, आणि त्यातले कुठले मला टेस्ट करायचे आहे, तर ऑलवेज यू हॅव टू टेस्ट
a normality assumption. If normality is not fulfilled, then you have to go for non-parametric thing or non-parametric डिस्ट्रीब्युशन. ओके, मग आता तुम्हाला जर कधी कधी पॅरामेट्रिक मध्ये पण तुम्हाला ही गोष्ट अप्लाय करायची आहे, तर तुम्हाला त्याचा पर्टिक्युलर डिस्ट्रीब्युशन माहित असणं गरजेचं आहे. किंवा तुम्ही कधी टेस्टिंग नाही केलं तरी चालतं, व्हेन अ व्हेरिएबल अंडर स्टडी इज न्यूमरिक इन नेचर. आता कधी कधी टेस्ट न करता पण तुम्ही डायरेक्ट अप्लाय करू शकता. म्हणजे कधी, जेव्हा व्हेरिएबल अंडर स्टडी इज न्यूमरिक इन नेचर, म्हणजे तो कंटिन्युअस व्हेरिएबल असायला पाहिजे. ओके, आणि त्याचा सॅम्पल साईज जो आहे तो लार्ज असायला पाहिजे. लार्ज म्हणजे काय, आधी थेअरी मध्ये लिहिलंय ग्रेटर दॅन 30 म्हणलं की लार्ज. ओके, बट इन रिअल लाईफ लार्ज इन द सेन्स ऍटलिस्ट मिनिमम 100 ऑब्झर्वेशन तुमच्याकडे पाहिजे, आणि तो न्यूमरिक व्हेरिएबल मेजरमेंट असला पाहिजे. तरच तुम्ही डोळे झाकून विदाउट डुईंग एनी टेस्ट यू कॅन अप्लाय द स्टॅटिस्टिकल टेस्ट ANOVA. But again there is something की if you are testing that variable first time, म्हणजे जगात तुम्हीच पहिल्यांदा तसल्या व्हेरिएबलची डील करत आहात, मग 1000 ऑब्झर्वेशन असली तरी तुम्हाला टेस्ट फॉर नॉर्मॅलिटी करावं लागतं. लाईक इन द केस ऑफ क्लिनिकल स्टडी, जिथं नवीन नवीन व्हेरिएबल, नवीन नवीन गोष्टी टेस्ट केल्या जातात, मग त्यांचं डिस्ट्रीब्युशन फिट करूनच मग पुढं ह्या गोष्टी प्रोसीड केले जातात. ओके, नाव आता आपण जे बघणार आहोत युनिट 2 मधला वन वे क्लासिफिकेशन. नाव इन yesterday I told everyone that if you want to understand the statistics, try to understand the that title of that theory. Okay, now this theory is entitled with one way classification. Why this is called as one way classification, that should be totally aware to you. जर एखादा कॉन्सेप्ट समजून घ्यायचा आहे तर त्याचं टायटल तुम्ही फोडा. टायटल समजून घ्या की का बाबा ह्याचं नाव असं ठेवलंय, वन वे असं का ठेवलं, 2 वे का नाही ठेवलं, किंवा 3 वे, किंवा ह्याला वन वेच का म्हटलं जातं. ओके, दॅट यू हॅव टू अंडरस्टँड. लाईक सॅम्पलिंग शिकत असताना इफ आय अंडरस्टँड द मीनिंग ऑफ स्ट्रॅटिफाय किंवा स्ट्रॅटिफिकेशन, ओके, देन आय कॅन इझिली अंडरस्टँड की स्ट्रॅटिफिकेशन इन द सेन्स क्रिएटिंग द होमोजिनियस ग्रुप. देन आय कॅन अंडरस्टँड ओके स्ट्रॅटिफिकेशन मध्ये काय केलं जातं. ओके, पहिल्यांदा होमोजिनियस ग्रुप केले जातात आणि त्या प्रत्येक होमोजिनियस ग्रुप मधनं रॅन्डम सॅम्पल घेतलं जातं. दॅट्स व्हाय इट इज कॉल्ड एज स्ट्रॅटिफाईड रॅन्डम सॅम्पल. मग असंच ह्याला वन वे का म्हटलं जातं हे तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे. ओके, आणि ह्याचं फायदा कसं होतं, सेट नेट किंवा कॉम्पिटिटिव्ह एक्झाम मध्ये त्यांनी एक उदाहरण देतात आणि म्हणतात की दिस इज द एक्झाम्पल ऑफ वन वे क्लासिफिकेशन, और 2 वे क्लासिफिकेशन, और 3 वे क्लासिफिकेशन. सो लर्निंग ऑफ स्टॅटिस्टिक्स मीन्स अंडरस्टँडिंग द टायटल. टायटल मध्ये सगळं त्यांनी त्यात ठेवलेलं आहे. काय म्हणतो आपण पूर्ण त्याचं थेअरी ठेवलंय. जसं की एखादा पिक्चरच्या नावावरती कळते की तो पिक्चरचं टाईप काय आहे, त्यात काय स्टोरी असणार आहे. ओके, सो समथिंग लाईक दॅट. नाव नेक्स्ट बघा, आता इथनं जे आहे ह्याचं थेअरी खऱ्या अर्थाने चालू होतं. नाव सपोज देअर आर दी n ऑब्झर्वेशन. आता n ऑब्झर्वेशन, आता हे n ऑब्झर्वेशन मध्ये जे आहे ते YIJ ने डिनोट करतोय. ओके, त्याचं नामकरण आपण काय करतो, YIJ, where I running from 1 to K and J running from 1 to Ni. Okay, of the random variable Y are grouped on some basis of K classes of size N1, N2, Nk, okay, respectively, where N capital N is summation of all these subgroups. N1 हा एक क्लास झाला, एक ग्रुप झाला. N2 हा एक ग्रुप झाला. Nk हा एक ग्रुप झाला. When we all add these N1 plus N2 plus so on Nk, then we will get the exact sample size of our experiment. ना आता हा YIJ काय असतो, ह्याला कधी कधी आपण रिस्पॉन्स व्हेरिएबल म्हणू शकतो. म्हणजे काय म्हणायचं असतं, आउटकम व्हेरिएबल म्हणतो. ओके, कारण किंवा हा कधी कधी मेजरमेंट व्हेरिएबल म्हणतो.
कारण हा व्हेरिएबल आपण ऍज अ रिस्पॉन्स म्हणून घेतो, म्हणजे ह्याच्यामध्ये किती कमी जास्त होतोय त्याच्यावरनं आपण ट्रीटमेंटचा काही फरक पडतंय का ते बघतोय. फॉर एक्झाम्पल, युअर मार्क्स इज YIJ. आय कॅन डिनोट दिस ऍज अ YIJ. का मार्क्स? कारण मार्क्स वरनं तुमचं परफॉर्मन्स कळतं आणि तुमच्या मार्क्स वरती बऱ्याचशा गोष्टी डिपेंड होतात. म्हणजे तुमचे मार्क कमी जास्त होण्यासाठी काही असाइनेबल कॉजेस आहेत, काही रॅन्डम कॉजेस आहेत. ओके, सो YIJ इज अफेक्टेड बाय टू थिंग्स. व्हॉट आर दोज? रॅन्डम कॉजेस अँड असाइनेबल कॉजेस. असाइनेबल कॉजेस म्हणजे तुमचा आळस, तुम्ही ते आळस केल्यामुळं मार्क जात आहेत. ओके, रॅन्डम कॉजेस म्हणजे जे काही गोष्टी आहेत जे बियॉन्ड दी युअर कंट्रोल आहेत, लाईक सडन एनी फॅमिली प्रॉब्लेम, सडन हेल्थ एन्व्हायरमेंटल प्रॉब्लेम्स. ओके, सो त्याच्यामुळं मार्क जातात. तो जेन्युइन आपण त्याला म्हणतो की ओके, अरे हा आजारी होता त्यामुळे मार्क कमी पडले, पण हा हुशार आहे. ओके, आजारी बिजारी पडलं नाही आणि ओके मार्क कमी पडले, ढ आहे, आळशी आहे, आयुष्यात काही होणार नाही. सो YIJ is nothing but a response variable. Okay, so for better understanding, now one way classification is here. Now आता क्लास वन म्हणजे एक ग्रुप आहे. ओके, त्याच्यामध्ये जे व्हेरिएबल आहेत कोण कोण आहेत? Y11, Y12, Y1N1. ओके, म्हणजे पहिल्या ग्रुपमध्ये N1 ऑब्झर्वेशन्स आहेत. आता फॉर एक्झाम्पल बीएससी फर्स्ट इयर डिव्हिजन ए. ओके, बीएससी फर्स्ट इयर डिव्हिजन 2 किंवा बी. आता बीएससी फर्स्ट इयर डिव्हिजन ए मध्ये मी जरा ए म्हटलं तर तिथं N1 विद्यार्थी आहेत, म्हणजे 30 विद्यार्थी आहेत. इथं किती आहेत? N2 विद्यार्थी आहेत. ओके, इथं हे 2 असायला पाहिजे, इथं 2 असायला पाहिजे. ओके, सो N2 विद्यार्थी आहेत म्हणजे 40 विद्यार्थी आहेत. ओके, मग आता हे प्रत्येक क्लास म्हणजे एक ट्रीटमेंट आपण कन्सिडर केलं जातं. म्हणजे एक ट्रीटमेंट आपल्यासाठी करण्यासाठी आपण एक ग्रुप तयार केलाय. ओके, मग हा T1 चा एक ग्रुप म्हणजे ह्या सगळ्या ग्रुपला ट्रीटमेंट 1 दिलेला म्हणून आपण त्याला T1 म्हणतो. ओके, दुसरा ग्रुप तयार केला, त्याच्यामध्ये N2 ऑब्झर्वेशन्स आहेत आणि त्याला आपण T2 ट्रीटमेंट, सेकंड ट्रीटमेंट देतोय. ओके, सेकंड ट्रीटमेंट देतोय. सो ऑन वी कॅन ऍड एनी नंबर ऑफ ट्रीटमेंट अँड एनी नंबर ऑफ क्लासेस. पण जनरली इट इज लॉजिक दॅट एन म्हणजे तुम्ही के म्हणजे किती पण घेऊ शकतो असं हे थेअरीमध्ये आहे. पण रिअल लाईफ मध्ये जास्तीत जास्त 5K म्हणजे के ची व्हॅल्यू 5 असणं अपेक्षित आहे. त्याच्या वर असेल तर इट विल क्रिएट अ नॉनसेन्स थिंग. ओके, त्यासाठी मग दुसऱ्या पद्धतीने आपल्याला अनालिसिस करावं लागतं. इवन इट इज इन थिअरी इट इज मेन्शन्ड दॅट यू कॅन अप्लाय के नंबर ऑफ ट्रीटमेंट. ओके, आता समजा 10 ड्रग मी एकत्र कम्पेअर करतोय, सो इट इज अ नॉनसेन्स थिंग. नो, काय साध्य होणार आहे? नो, द कम्पॅरिझन शुड बी डन विथ ऍट लिस्ट 3, मॅक्स टू मॅक्स 5, 6. ओके, त्याच्या वर जात असाल तर यू विल नॉट गेट एनिथिंग विच इज flexible, which is practical, which is having some sense. Okay, is it okay? Now, can anybody, by looking at this table, can anybody tell me why this is called as one way classification only? If you see, total n number of observations are there, and those n numbers are observations are classified according to treatment only. वन वे, एकाच वे मध्ये क्लासिफिकेशन, आणि तो वे कुठला आहे? ट्रीटमेंट. सो त्यामुळे ह्याला वन वे क्लासिफिकेशन म्हटलं जातं. आता तुम्ही ब्लॉक टीवायला शिकलेला असाल, रँडमाइज्ड ब्लॉक डिझाईन. ओके, सो ब्लॉकिंग आला की ट्रीटमेंट आणि ब्लॉक दोन क्लासिफिकेशन झाले. इज इट ओके? सो CRD म्हणजेच वन वे अनु आहे, and that's why CRD is sometimes called as one way classification. RBD is called as two way classification. LSD 3 way classification. कळतंय का? हो सर. हो सर. ओके,
मग आता हे ट्रीटमेंट T1 T2 TK काहीही असू शकतं. फॉर एक्झाम्पल मी समजा क्लिनिकल ट्रायल करत असेल, आता फॉर एक्झाम्पल व्हॅक्सिन. आता व्हॅक्सिन मार्केटमध्ये आहेत. कुठले कुठले व्हॅक्सिन आहे? तो कोव्हॅक्सिन आहे. अजून कुठला आहे मार्केटमध्ये सध्याला? कुठले कुठले व्हॅक्सिन आहेत? कोविशिल्ड आहे. हा, अजून भारत बायोटेकचा कुठला आहे? सिरम इन्स्टिट्यूटचा कुठला आहे? कोवॅक्सिन भारत बायोटेकचे आहे. कोव्हॅक्सिन भारत बायोटेकची आहे. आणि आणि कोविशिल्ड सिरमची सिरम कोविशिल्ड आहे. कोविशिल्ड आहे. अजून कुठला आहे का तिसरा? रेमडेसिवीर सर. हा, अरे घरी बसून न्यूज तर बघताय की नाही? तिसरा कुठला आहे का वॅक्सिन? ओके. आता हे वॅक्सिन जे आहेत ते इंडिपेंडेंटली टेस्ट केले गेलेले आहेत. म्हणजे काय? भारत बायोटेकने त्यांचा वॅक्सिन इंडिपेंडेंटली टेस्ट केलंय, सिरम वाल्यांनी त्यांचं इंडिपेंडेंटली टेस्ट केलंय, फायझर वाल्यांनी त्यांचा इंडिपेंडेंट टेस्ट केलाय. आता मग मला समजून घ्यायचं आहे किंवा मला स्टडी करायचे, काय स्टडी करायचे की कुठला वॅक्सिन सगळ्यात चांगला आहे. आता हा प्रश्न पडतोच. मग त्या प्रश्नाचं उत्तर सायंटिफिकली देणं गरजेचं आहे. मग मी काय करणार? भारत बायोटेकचा जो आहे वॅक्सिन, त्याला मी एक ग्रुप तयार करणार, त्याला मी त्यांचा वॅक्सिन देणार T1. ओके. त्यानंतर सिरम इन्स्टिट्यूटचा एक पेशंट घेणार, त्यांना मी देणार ओके त्यांचा वॅक्सिन. ओके. फायझर वाल्यांचा एक ग्रुप तयार करणार आणि मी त्यांना देणार तो त्यांचा ट्रीटमेंट. मग आता माझ्यासमोर काय झालं? जे काही टोटल पेशंट आहेत ते 3 ग्रुपमध्ये डिवाइड झाले. ओके. दे आर क्लासिफाईड इनटू 3 ग्रुप्स अकॉर्डिंग टू ट्रीटमेंट. Okay, so one way classification. Now in this case you have to apply the one way ANOVA. मग ह्याच्यामधनं तुम्हाला काय मिळतं की कुठला वॅक्सिन सगळ्यात चांगला आहे आणि कुठल्या वॅक्सिन मध्ये कुठल्या कुठल्या गोष्टीमुळे प्रॉब्लेम येतो. आता फॉर एक्झाम्पल बीपी ब्लड शुगर असेल तर कुठला पेशंटला कुठला वॅक्सिन चांगला होऊ शकतो, किंवा एज वाईज जर आपण चेक करायचं असेल तर तेही चेक करू शकतो इथं. ओके. नाव आता as of now we are considering that we want to test the 3 vaccine with respect to their efficiency, which one is better. So in that situation we can use the one way ANOVA. Okay, and in future it is going to happen. Okay, in future it is going to happen. आता सध्याला कॉम्पिटिशन तेवढा नाही आहे, कारण सध्याला काय वॅक्सिन पुरवायचं आहे किंवा त्यांच्याकडे ते स्टडी चालू पण असेल कुठंतरी. त्या सध्याला डिक्लेअर होत नाही. एकदम रिझल्ट आल्यावर ते डिक्लेअर होतं की क्लिनिकल स्टडी शोज दॅट दी वॅक्सिन दिस इज मोर इफेक्टिव्ह दॅन अदर वॅक्सिन. मग लोकांना ते एकदा मार्केटिंग केलं की लोक तेच वॅक्सिन घ्यायला चालू करतील. मग तुम्ही म्हणणार सर आता हे गव्हर्नमेंट तर पूर्ण एका वर्षात सगळ्या अख्ख्या भारताला वॅक्सिन देणार आहे, मग काय स्टडी करून काय फायदा? अरे नवीन मुलं जन्मतील ना भारतामध्ये, वर्षामध्ये आपल्याकडं होलसेलनी मुलं येतात, बाळ जन्मतात. ओके. मग ते जन्मलेल्या बाळांना तरी आपण बेटर ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे ना. मग त्यावेळेस हा स्टडी महत्वाचा ठरतो फ्युचरमध्ये की कुठला बेटर आहे. इज इट ओके? नाव हे असं क्लासिफिकेशन आहे जे आपण डिवाइड करतो एन आणि के, एन आय आणि के मध्ये. ओके. So that's why it is one way classification. Okay, another different question: what is the efficiency of vaccine made by Serum Institute? कधी वाचलाय, कधी ऐकलाय? Can anybody answer?
जे आपण व्हॅक्सिन आता घ्यायला ना, आपले पॅरेंट्स वगैरे एकदम अशा आनंदाने जाऊन व्हॅक्सिन आहे घेतोय आपण, तर क्वेश्चन शुड बी, आता आपण एखादी गाडी घेतल्यावर आपण विचारतो ना कितना देते मायलेज. सो सेम वे कॅन वी आस्क द क्वेश्चन की ती व्हॅक्सिन किती प्रोटेक्शन देईल मला, किती पर्सेंट मी सेफ आहे, किती पर्सेंट मला त्याच्याकडनं सिक्युरिटी मिळणार आहे. हे सगळं चालू आहे डिस्कशन न्यूज चॅनलवर. सर वी डोंट हॅव, वी आर ऑन द नेटफ्लिक्स, ओके, वी आर ऑन यूट्यूब, वी आर लुकिंग ॲट न्यू जनरेशन वेब सिरीज, फायटिंग, वेब गेम, काय म्हणतो आपण, हाय लेवल परफॉर्मन्सचे व्हिडिओ गेम्स. सो वी आर एंगेज. नो, नॉट लाईक दॅट. मला माहिती तुम्ही नाही आहे, फक्त तुम्हाला डायरेक्शन नाही आहे. सो 55% इज अ ॲक्युरेसी किंवा इफिशियन्सी रेट ऑफ प्रेझेंट वॅक्सिन्स इन इंडिया. फायझर जो आहे तो US मध्ये आहे आणि त्याचे काही इथं VIP लोकांना दिलं जातं, त्याची 90% आहे इफिशियन्सी रेट. मग 55% इफिशियन्सी रेट म्हणजे नेमकं काय हो? स्टॅटिस्टिकली व्हॉट इज मिनिंग ऑफ 55%? You are MSc in statistics, no? So it is your responsibility to convey this message की 55% म्हणजे काय असतं. बघा मी तुम्हाला सांगतो, 55% इफिशियन्सी रेट म्हणजे हे असं असतं. ते असं असतं हे तुम्हाला पहिल्यांदा समजावं लागतं. ते काय आहे कोणी सांगू शकेल? इन जनरली विथ युअर ओन लॉजिक, कॅन एनीबडी एक्सप्लेन मी दॅट की ओके इफिशियन्सी इन द सेन्स सर हे असं असतं? Because it is that 55% is calculated by statistician. त्यांच्या कंपनीचा एक स्टॅटिस्टिशियन असतो ज्याने हे व्हॅक्सिनच्या डेटावरती काम करून अनालिसिस करून 55% केलेलं आहे. आणि ते 50च्या खाली आला असताना तर ते व्हॅक्सिन मान्य झाला नसता मार्केटमध्ये, म्हणून त्याला 55% नेऊन ठेवलेलं असतं. FDA चा नियम आहे, जर 50 पेक्षा मेडियन व्हॅल्यू पेक्षा मोठा असेल रिस्पॉन्स रेट, देन ओनली यू कॅन सेल दॅट व्हॅक्सिन इन टू द मार्केट. मग मेडियन जो आहे तो 100%ला 50% येतो. मग 55ला त्यांनी नेऊन ठेवलंय का? कारण त्यांना माहित होतं की मी 50% किंवा 50% पेक्षा खाली दाखवलं तर FDA जो आहे किंवा गव्हर्नमेंट अथॉरिटी जी आहे, दे विल नॉट अलाउ देम टू सेल दिस व्हॅक्सिन. मग 50%, 55% लय भारी का सर? आम्ही 55% घेतलं तर आम्हाला शिवाय देतात आणि 55% ॲक्युरेसी असलेली किंवा सेफ्टी देणारी, सिक्युरिटी देणारी व्हॅक्सिन मार्केटमध्ये धडल्ल्याशी विकली जाते सर. सो 55% इज इट रिअली अ बिग थिंग? हा, येस, ॲज ऑफ नाव इट इज अ बिग थिंग. का? तर 55% पेक्षा जास्त ॲक्युरेसी देणारा मार्केटमध्ये दुसरा व्हॅक्सिनच नाही ना. कोणी एखादा, आता फायझर जो आहे तो US चा आहे, तो तिकडे विकतो, इकडे कमी आणतो तो, किंवा लोक US ला जाऊन वगैरे तिकडनं ते व्हॅक्सिन घेऊन येत आहेत, जे असतात त्यांच्या डेली रुटीनचा भाग आहे तो US ला वगैरे जाणं. मग भारतामध्ये एखादा जर व्हॅक्सिन तुम्ही शोधला ज्याची ॲक्युरेसी रेट 60 पेक्षा जास्त आहे किंवा 55 पेक्षा जास्त आहे, इमिडिएटली तुम्हाला ते विकायचं परमिशन मिळेल आणि गव्हर्नमेंट स्वतः त्याचा टेंडर घेईल की नाही, आम्ही सगळ्या बाकीच्या 130 जेवढे काही शिल्लक लोक राहिलेत त्यांना तुमचा व्हॅक्सिन देऊ, कारण तुम्ही 60%, 70% पेक्षा जास्त रेट दिलेला आहे. ओके, हे असंच दिलं जात नाही, त्याला स्टॅटिस्टिकल अनालिसिस करून कॅल्क्युलेट करावं लागतं. Now my question is that when I am saying that the vaccine is 55% accurate किंवा safe किंवा secure, what does it mean? ऐश्वर्या, धनश्री, गौरी, अर्चना, म्हणजे काय होणार? 100 लोक जर घेतले तर त्यातले 55% लोकांना कोरोना होणार नाही आणि 45% लोकांना कोरोना होईल, असं ह्याचं मिनिंग घ्यायचं का? मला 55% कोरोना न होण्याचे चान्सेस आहेत आणि 45% कोरोना होण्याचे चान्सेस आहेत, असं घ्यायचं? कसं घ्यायचं? मयूर,
आवाज येतो का रे? हो सर येतो. इंटरप्रिटेशन कसं करायचं कोणी सांगू शकेल की कॅन वी से दॅट आउट ऑफ 100 45% 55% लोकांना कोरोना होणार नाही, किंवा मी असं घेणार की मला आता 45% 55% चान्सेस आहेत की मला कोरोना होणार नाही, म्हणजे 100 वेळा कोरोनाने तुमच्यावर अटॅक केला तर तुम्ही 55% सेफ राहता आणि 45 वेळा तुम्हाला चान्सेस आहेत, असं काय आहे का? See, statistics is very beautiful when we understand the statistics. Otherwise, and if you really want to learn the statistics, try to watch three things. One, a Discovery Channel or History Channel. Second, news bulletins which having specially some analytic things. For example, DNA analysis, G News I am not promoting any news channel, but they are really doing some statistics kind of thing. If you watch the DNA बुलेटिन रात्री 10 वाजता असतो झी न्यूज वरती, ओके, काही इश्यू असेल तर ते स्टॅटिस्टिकली त्याचं एक्सप्लेनेशन देतात, ओके, काही इश्यू असून दे, आणि ते एकदा बुलेटिन बघितलं तर तुमचं जीके पण अपडेटेड असतं. त्यामुळे तो बुलेटिन आणि ऍडव्हर्टाइजमेंट जे आहेत ते आवडीने बघा. प्रत्येक ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये जर स्टॅटिस्टिक दिसत असेल तर त्यांनी तो कसा कॅल्क्युलेट केला आणि त्याचं इंटरप्रिटेशन कसं करतायत हे समजून घ्यायचा प्रयत्न करा. ओके, दीज थ्री थिंग्स विल हेल्प यू टू implement statistics or to understand the statistics in real way. Okay, now it is up to you how you are going to deal with this. Okay, so if you have any question then ask, otherwise we will continue lecture in a next lecture. Any question? व्हिडिओ ऑन करा बघू सगळे. Put your video on. Okay, Prathamesh, good morning. गुड मॉर्निंग सर. प्रतीक्षा, अभिषेक तुला कधी बघितलंच नाही की रे कॉलेजमध्ये? ओके, मी जे बोलतो ते कळतं का सगळ्यांना, का डोक्यावर न जात? कळतं सर. सी, मी तुम्हाला सगळ्यांना एक किंवा सगळे शिक्षक तेच करतात कारण तुम्ही एमएससी ला आहात. ओके, सगळं एक्सप्लेन करण्यापेक्षा बेटर वे इफ यू लर्न. आम्ही तुम्हाला क्वेश्चन अराइज करतो, त्या क्वेश्चनचं उत्तर जर तुम्ही संध्याकाळपर्यंत स्वतः फाइंड आउट केलं तर इट विल बी व्हेरी हेल्पफुल फॉर यू. ओके, दॅट इज माय इंटेन्शन. ओके, प्रश्न अराइज करणं हे शिक्षकाचं काम असतं एमएससी ला. Is it okay? And I am doing that, and all teachers are doing that. Why they are asking the questions? Because बघा, चुकलं तर कोणी रागवणार नाहीये, रागवलं तरी ते मनावर घ्यायचं नाहीये, हा नियम तरी ऍटलिस्ट लक्षात ठेवा. पण ऍटलिस्ट उत्तर द्यायला नेहमी तयार राहावा. कारण सगळे शिक्षक थोडं मला म्हणतात की नाही एमएससी चे बीएससी चे मुलं बोलत नाहीत. ओके, आय कॅन अंडरस्टँड युअर सिच्युएशन, पण एवढं लक्षात ठेवा की हे जे आहे 16 आपण जे 40-50 जण एकत्र येतोय त्या लेक्चर मध्ये वी आर लाईक फॅमिली. आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर चुकलं तरी कोणी हसलं किंवा काही नंतर कमेंट केलं तर ते त्यांचं वीकनेस आहे. मग तुम्ही उत्तर दिला नाही, मी ऍटलिस्ट उत्तर दिलो, ते चुकलं किंवा ते फनी होतात, दॅट इज डिफरंट थिंग. पण जे लोक बोलायला शिकतील त्याचं करिअर स्टॅटिस्टिक्स मध्ये आहे, कारण स्टॅटिस्टिशियन नेहमी बोलका लागतो. ओके, तो उग असंच बसलं तर नाही चालत. सो काही जे शिकवणार आहे त्याच्या रिलेटेड थोडंसं आधीच वाचून ठेवा, जेणेकरून त्यांनी काही प्रश्न विचारले
तर ते तुम्हाला उत्तर देता यायला पाहिजे. आणि हे पॅन्डेमिकमुळे ऑनलाईन एज्युकेशन सिस्टीमचं काय झालंय, तुम्ही खरंच आहात की नाही किंवा मी कनेक्टेड आहे की नाही हे काही वेळा मला समजून घेण्यासाठी आम्हाला प्रश्न विचारावे लागतात. ओके, सो इवन नॉट लाईक दॅट की मीच प्रश्न विचारायला पाहिजे आणि तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे. नो, नॉट लाईक दॅट. वेन ऍट द एंड ऑफ द लेक्चर, when some teacher will ask you if you have any question, you have to arise some question. तुम्ही प्रश्न विचारायला पाहिजे. ओके, then only it will be a two-way education, otherwise no use. ओके, सो हे काही इन्स्ट्रक्शन आहेत. Okay, किंवा appeal from my side, we can consider it as an appeal and follow it. Okay, is it okay? So if you have any question related to today's or last lecture, you can ask. Okay, otherwise continue next lecture.
Okay, good morning, all of you. Everybody able to hear me? Good morning, sir. Yes, sir. Good morning. Okay, okay, thank you. So basically, we were discussing the what is the sample variance covariance matrix, sample mean. Then basically we have discussed the population mean, population variance covariance matrix, and basically then also we have discussed the population correlation matrix. So sample correlation matrix is denoted by the capital R symbol. Then population correlation matrix is denoted by the row symbol. And the entries of the diagonal entries of the correlation matrix is the one which indicates basically the correlation between that variable itself. And the off diagonal element entries of the correlation matrix basically denotes the correlation between the one variable and another variable. So then basically we are trying to find the mean and the variances of the linear combination of the random variable. So basically we have seen that what is the mean and the standard deviation for the bivariate, or the suppose if there is the two variable in your linear combination. So in that case basically we have seen that what would be the mean of that linear combination and the variance of that linear combination. So basically suppose we have the two vector, that is x1, there is the two random variable in your linear combination. So suppose your linear combination is the ax1 plus bx2. So uh, we are going to represent this linear combination by z, or the then in that case basically or the so we can write this linear combination in the vector multiplication, such as the a1 and a2 into basically sorry. So we can write this linear combination as a1 a2 into x1 x2. So basically this is the 1 by 2 vector and this is the 2 by 1 vector. So if you multiply these two vectors you will get the a1 x1 and a2 x2. So basically the expectation of a prime x, so we can write this as the a prime x. So expectation of a prime x is nothing but a prime into expectation of x, and expectation of x is nothing but the mean vector of the vector x, so which is nothing but mu. So expectation of ax is equal to a prime mu, and the variance of a prime x basically we have written that a into variance of x into a prime. So basically this is the a into variance of x is nothing but now x has the random vector which has the two variable. So basically this is the variance covariance matrix which is denoted by the sigma and basically a. So a prime sigma a, this is the variance of the vector or linear combination of the a prime x. Now suppose you have to x is the random vector in the p-dimensional, and again a is the vector of constant which is belongs to the again p dimensions. Then in that case suppose we have to consider the linear combination a prime x, that is a1 x1 plus a2 x2 up to ap xp. So in that case, so expectation of a prime x is nothing but a prime mu, because expectation of x is equal to mu, and variance of a prime x is nothing but a prime sigma a. So in that way, suppose you have given the two linear combination, you have given the linear combinations of the random variable and asked to find the what will be the mean of that linear combination and what will be the variance of that linear combination. So in that case basically you can use these formulas to calculate the or to compute the mean and the variance covariance matrix of that linear combination. So देन आता आपल्याला यानंतर सपोज तुमच्याकडे क्यू लिनियर कॉम्बिनेशन्स आहेत पी डायमेन्शन्स मधली. सपोज मी हे जे काही लिनियर कॉम्बिनेशन्स आहेत ते अशा प्रकारे लिहितो, दॅट इज a11 x1 a12 x2 अप टू a1p xp, which is nothing but summation of the eij
xj, j from 1 to p. Then another linear combination is the a21 x1, a22 x2 up to a2p xp. So similar way we can represent this as the again a to j, xj, j from 1 to p. So suppose these are the q linear combinations of the p dimensional vector. Then in that case, you have to suppose find the mean and the covariance of these q linear combinations. Then basically how we can find. So suppose z is equal to we can write these linear combinations as the in the matrix form. We can express this linear combination in the matrix form, that is a11, a12 up to a1p, a21, a22 up to a2p, then a p1, so sorry, the p1, p2, pp, that is a p2 up to a pp. Then basically this is the vector of the random variable x1, x2 up to xp. So in that case, suppose you have to find, so we can express z as the a prime x or the ax. Then basically suppose you have to find the expectation of z, which is nothing but expectation of ax. A is the vector of the constant, so we can take it outside the expectation sign. So a into expectation of x, and expectation of x is again mean vector of the random p random variable, which is denoted by mu. And suppose we have to find the covariance of z. In that case, basically covariance of a x is nothing but a sigma uh, a prime. So basically again covariance of ax we can write in this way. So basically a into covariance of x into a prime, and covariance of x is nothing but the variance covariance matrices of the random vector x. आता हे झाल्यानंतर सपोज याच्या रिलेटेड आपल्याला एखादं एक्झाम्पल बघायचं असेल. सो सपोज आपल्याला दोन रॅन्डम व्हेरिएबल्स दिलेले आहेत x1 अँड x2. एक्सपेक्टेशन ऑफ x1 इज द μ1 आहे, एक्सपेक्टेशन ऑफ x2 जे आहे ते μ2 आहे. देन बेसिकली या दोघांचा व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जो आहे दॅट इज सिग्मा, तो जो आहे तो सपोज करा की सिग्मा 1 1, सिग्मा 1 2, सिग्मा 2 1 किंवा 1 2 आपण लिहू शकतो इथं, सिग्मा 2 2 अशा प्रकारे आहे. अँड देन बेसिकली टू लिनियर कॉम्बिनेशन्स आहेत, झेड इज इक्वल टू x1 मायनस x2 अँड z2 इज इक्वल टू x1 प्लस x2. सो इन दॅट केस हे जे काही दोन लिनियर कॉम्बिनेशन्स आहेत, या लिनियर कॉम्बिनेशनचं मीन आणि आपल्याला व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जो आहे तो ऑब्टेन करायचा आहे. सो त्या केसमध्ये आपण काय करू शकतो, हा जो काही झेड आहे तो या फॉर्म मध्ये लिहू शकतो, दॅट इज 1 मायनस 1 1 प्लस 1 इंटू एक्स इंटू x2. जर आता हे जर मल्टिप्लिकेशन जर तुम्ही केलं तर बेसिकली तुम्हाला z1 इज इक्वल टू x1 मायनस x2 मिळेल आणि z2 जो आहे x1 प्लस x2 मिळेल. सो या लिनियर कॉम्बिनेशन साठी जर तुम्हाला मीन आणि व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स फाइंड करायचा असेल तर बेसिकली हा जो काही झेड आहे आपण तो झेड इन द फॉर्म ऑफ ए इंटू एक्स या फॉर्म मध्ये लिहिलेला आहे. ए बेसिकली 2/2 चा मॅट्रिक्स आहे. देन एक्स जो आहे तो 2/1 चा वेक्टर आहे. सो देन एक्सपेक्टेशन ऑफ झेड जे आहे ते आपण कशा प्रकारे कॅल्क्युलेट करणार, तर ए इंटू एक्सपेक्टेशन ऑफ एक्स विच इज नथिंग बट एक्सपेक्टेशन ऑफ एक्स काय आहे तर x1 चा मीन जो आहे तो μ1 आहे, x2 चा मीन जो आहे तो μ2 आहे. दॅट इज बेसिकली जो काही मॅट्रिक्स असणार आहे वेक्टर असणार आहे μ1 आणि μ2 चा तो असेल. सो बेसिकली ए हा आपला जो आहे तो 2/2 चा वेक्टर आहे. सो 1 मायनस 1 1 प्लस 1 इंटू μ1 मायनस μ2. सो बेसिकली हा जो काही मीन वेक्टर ऑफ झेड असेल तो काय असणार आहे, μ1 मायनस μ2 अँड μ1 प्लस μ2. सो अशा प्रकारे याचं मीन जे आहे ते आपण कॅल्क्युलेट केलेलं आहे. देन आपल्याला कोव्हेरियन्स ऑफ झेड किंवा व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स ऑफ झेड बघायचा आहे. सो कोव्हेरियन्स ऑफ झेड जो आहे तो आपण कशा रीतीने फाइंड करू शकतो, ए इंटू सिग्मा इंटू ए प्राइम. सो आता ए जो आहे तो आपल्याकडे काय आहे 1 मायनस 1 1 1, सिग्मा इज द नथिंग बट सिग्मा 1 1, सिग्मा 1 2, सिग्मा 1 2
sigma 2 2, and then this is the a prime basically, that is 1 minus 1 1 1. सो जर हे तुम्ही मल्टिप्लिकेशन जर करून घेतलं बेसिकली तर काय मिळणार आहे, फर्स्ट टर्म तुम्हाला सिग्मा 1 1. सो हा फर्स्ट रो आणि हा फर्स्ट कॉलम याचं मल्टिप्लिकेशन केलं, दॅट इज सिग्मा 1 2. देन फर्स्ट रो सेकंड कॉलम जो आहे दॅट इज सिग्मा 1 2 minus sigma 2 2, and then sigma 1 1 plus sigma 1 2, sigma 1 2 plus sigma 2 2, then again 1 minus 1 1 1. हे जे काही मल्टिप्लिकेशन आहे ते आपल्याला परत अजून मल्टिप्लिकेशन जे आहे ते कन्सिडर करावं लागेल. सो दॅट इज सिग्मा 1 1 मायनस सिग्मा 1 2, दॅट इज फर्स्ट रो, आणि हा जो काही फर्स्ट कॉलम आहे त्याच्याशी आपण मल्टिप्लिकेशन करतोय, प्लस सिग्मा 1 2, दॅट इज इथं आता मायनस 1 आहे. सो मायनस 1 न याला मल्टिप्लाय केलं तर याचं साईन जे आहे ते चेंज होईल, दॅट इज मायनस, आणि सिग्मा 2चं जे काही मायनस होतं ते साईन प्लस होईल. देन नेक्स्ट एंट्री जी असणार आहे ती फर्स्ट रो मल्टिप्लाय बाय दी सेकंड कॉलम ऑफ द सेकंड मॅट्रायसेस, दॅट इज C11 C12 प्लस C12 मायनस C22. सो सिमिलर वे ना बाकीचं जे काही मल्टिप्लिकेशन आहे ते पण करता येऊ शकतं, दॅट इज सिग्मा 1 1 प्लस सिग्मा 1 2 मायनस सिग्मा 1 2 मायनस सिग्मा 2 2. देन हा मॅट्रिक्स आणि देन हा रो आणि सेकंड कॉलम, दॅट इज सिग्मा 1 1 प्लस सिग्मा 1 2 प्लस सिग्मा 1 2 प्लस सिग्मा 2 2. हे अजून जर सिम्प्लिफाय केलं तर त्या केसमध्ये हे जे काही सिम्प्लिफिकेशन येईल ते अशा प्रकारे असेल, सिग्मा 1 1 प्लस सिग्मा 2 2 मायनस 2 टाइम्स सिग्मा 1 2, सिग्मा 1 1 मायनस सिग्मा 2 2, सिग्मा 1 1 मायनस सिग्मा 2 2, देन सिग्मा 1 1 प्लस सिग्मा 2 2 मायनस 2 टाइम्स सिग्मा 1 2. आता हे झालं कोव्हेरियन्स मॅट्रिक्स, व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स ऑफ द झेड. आता हे जर फाइंड केलं तर तुमच्या लक्षात एक गोष्ट इथे बघा, तर हे काही जे काही ऑफ डायगोनल इथपर्यंत आपला जो काही एक्झाम्पल होतं, म्हणजे एक्झाम्पल मध्ये आपल्याला दोन लिनियर कॉम्बिनेशन दिली होती, दॅट इज Z1 इज इक्वल टू x1 मायनस x2 आणि Z2 इज इक्वल टू x1 प्लस x2, आणि ह्या लिनियर कॉम्बिनेशनचा मीन वेक्टर आणि त्यानंतर व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स फाइंड करण्यासाठी सांगितलेला होता. इथपर्यंत आपलं एक्झाम्पलचं जे काही सोल्युशन आहे ते कम्प्लीट झालेलं आहे. पण तुम्ही जर बघितलं तर याचे जे काही ऑफ डायगोनल एंट्रीज असतात त्या बेसिकली काय असतात, तर Z1 मधलं आणि Z2 मधलं कोव्हेरियन्सच्या टर्म ह्या बेसिकली इंडिकेट करत असतात, आणि हा जो काय आहे तो काय आहे तर व्हेरियन्स ऑफ Z1 आहे, ही जी आहे ते काय तर व्हेरियन्स ऑफ Z2 आहे. आता ही टर्म जर म्हणजे बेसिकली सिग्मा 1 काय आहे तर व्हेरियन्स ऑफ x1 आहे. सो व्हेरियन्स ऑफ x1 इज नथिंग बट सिग्मा 1 1 आणि व्हेरियन्स ऑफ x2 इज नथिंग बट सिग्मा 2 2. आता हे जर दोन्ही व्हेरियन्स जर इक्वल असतील तर त्या केसमध्ये ह्या ज्या टर्म्स आहेत ते काय होणार आहेत, झिरो होणार आहेत, आणि ह्या टर्म जर झिरो झाल्या तर बेसिकली हा Z1 आणि Z2 जो असणार आहे तो काय असणार आहे, अनकोरिलेटेड असणार आहे. बिकॉज जर कोव्हेरियन्स जर झिरो असेल तर त्या केसमध्ये जे काही कोरिलेशन आहे ते आपण फाइंड करू शकतो, तो ते बेसिकली झिरो येतं. त्यामुळं हे Z1 आणि Z2 जे आहेत ते बेसिकली अनकोरिलेटेड असणार आहेत. मग इथे एक इम्पॉर्टंट रिझल्ट तुम्हाला मिळतो आहे, दॅट इज x1, म्हणजे जर तुम्ही दोन रॅन्डम व्हेरिएबल कन्सिडर केल्या आणि त्याचे डिफरन्स आणि ऍडिशनचं जर तुम्हाला व्हेरियन्स कोव्हेरियन्स जर फाइंड करायचं असेल तर बेसिकली कोव्हेरियन्स जे असतात ते कोरिलेशन जे असतात ते अनकोरिलेटेड असतात, कधी जर x1 आणि x2 चे व्हेरियन्स जे आहेत ते इक्वल असतील तर. तर हा जो काही रिझल्ट आहे याच्या बेसिसवरती तुम्हाला सेट नेटवरती पण क्वेश्चन जे ते विचारले जाऊ शकतात सेटमध्ये वगैरे, तर याच्या रिलेटेड क्वेश्चन जे असतात ते असतातच. सो सपोज म्हणजे अशा प्रकारे लिनियर कॉम्बिनेशन दिलेलं असतं आणि त्यानंतर ऑप्शन्समध्ये असं पण दिलं असेल की व्हेरियन्स ऑफ x1 इज इक्वल टू x2. त्यानंतर ऑप्शन्समध्ये पहिली गोष्ट असू शकते की Z1 and Z2 आर दी अनकोरिलेटेड, कोव्हेरियन्स बिटवीन Z1 and Z2 इज द इक्वल टू 0. सो अशा प्रकारे, आणि व्हेरियन्स ऑफ Z1 इज सिग्मा 1 1 प्लस सिग्मा 2 2 मायनस सिग्मा 1 2. अशा प्रकारे तर या जे काही स्टेटमेंट लिहिलेले त्या स्टेटमेंटमध्ये कोणती स्टेटमेंट करेक्ट आहेत अशा प्रकारचे क्वेश्चन जे ते विचारले जाऊ शकतात. सो बेसिकली हा एक इम्पॉर्टंट रिझल्ट आहे
जर तुम्ही रॅन्डम व्हेरिएबलचा डिफरन्स आणि जर ऍडिशन जर कन्सिडर केलं असेल आणि त्या केसमध्ये जे काही रॅन्डम व्हेरिएबल्स आहेत त्याचे व्हेरियन्स जर इक्वल असतील तर त्यांचं जे काही म्हणजे जे काही लिनियर कॉम्बिनेशन्स आहे म्हणजे ऍडिशनचं आणि डिफरन्सेसचं ते बेसिकली अनकोरिलेटेड असतं. सो हा जो रिझल्ट आहे तो इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा फक्त. जस्ट हे एक्झाम्पल सॉल्व्ह केल्यानंतर हा जो रिझल्ट आहे तो आपण कन्स्ट्रक्ट केलेला आहे. सो अशा प्रकारे लिनियर कॉम्बिनेशन वरती एक्झाम्पल जे आहे ते तुम्हाला विचारले जाऊ शकतात. सो बाकीचे अजून आता इथं आपण फक्त 2 रॅन्डम व्हेरिएबलचं लिनियर कॉम्बिनेशन बघितलं, त्याच्याऐवजी मल्टिपल व्हेरिएबल असणारे लिनियर कॉम्बिनेशन्स दिले जाऊ शकतात आणि त्यानंतर त्याचा बेसिकली कोव्हेरियन्स ऑफ झेड, एक्सपेक्टेशन ऑफ झेड या क्वांटिटी फाइंड करण्यासाठी म्हणजे मीन वेक्टर आणि व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक जो आहे तो फाइंड करण्यासाठी विचारला जाऊ शकतो. देन आता नेक्स्ट एक्झाम्पल आपण कन्सिडर बघणार आहे. त्यामध्ये बेसिकली आपल्याला एक सिग्मा जो आहे तो प्रोव्हाइड केलेला आहे, दॅट इज व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स ऑफ दी पॉप्युलेशन 4 1 9 4 1 2 then 9 1 9 -3 2 -3 2.5 किंवा 25. ओके, सो हा जो आहे तो 3x3 व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स आहे आणि याच्यावरून कोरिलेशन मॅट्रिक्स जो आहे तो आपल्याला फाइंड करायचा आहे. सो कोरिलेशन मॅट्रिक्स जो बेसिकली रो न इंडिकेट केला जातो आणि त्याचा जो काही फॉर्म्युला आहे तो काय आहे तर v⁻1/2 (-1) सिग्मा v⁻1/2 (-1). हा v⁻1/2 जो आहे तो स्टँडर्ड डेव्हिएशनचा मॅट्रिक्स आहे आणि स्टँडर्ड डेव्हिएशनचा मॅट्रिक्स जो असतो तो काय असतो, या मॅट्रिक्सचा यूज करून आपण तो फाइंड करू शकतो. त्याच्या ऑफ डायगोनल एंट्रीज ह्या 0 असणार आहेत आणि डायगोनल एंट्रीज ज्या आहेत त्या काय असणार आहेत 2 3 5, म्हणजे फक्त स्क्वेअर रूट ऑफ जे काही डायगोनलचे टर्म्स आहेत त्याचं स्क्वेअर रूट या ठिकाणी कन्सिडर केलेलं असेल. सो आता याचा यूज करून v⁻1/2 सिग्मा आणि v⁻1/2 ह्या क्वांटिटी आपल्याकडे आहेत. जस्ट तुम्हाला मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन करून हा जो काही कोरिलेशन मॅट्रिक्स आहे तो ऑब्टेन करता येऊ शकतो. सो हे मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन करून हा जो काही मॅट्रिक्स आहे दॅट इज कोरिलेशन मॅट्रिक्स तो ऑब्टेन करण्याचा प्रयत्न करा. सो याचा इन्व्हर्स अगेन फाइंड करायचा असेल तर तो सिंपल आहे. यामध्ये जस्ट डायगोनलच एंट्रीज असल्यामुळं याचा इन्व्हर्स जो असतो तो जस्ट 1/2 1/3 and 1/5 येणार आहे. सो या व्हॅल्यू ज्या आहेत त्या इथं पुट करा आणि मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन केल्यानंतर रोचं जे काही व्हॅल्यू आहे ती तुम्ही कॉम्प्युट करू शकता. सो आता या केसमध्ये बघा म्हणजे असे पण एक्झाम्पल जे आहे ते तुम्हाला तुमच्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारले जाऊ शकतात. रो दिला जाऊ शकतो, त्यावरून तुम्हाला व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स कम्प्युट करावा लागेल, किंवा रो दिला जाऊ शकतो व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स दिला जाऊ शकतो, त्यावरून रो कम्प्युट करायला विचारला जाऊ शकतो. सो इव्हन MCQ टाईप मध्ये पण फक्त 2x2 चे जे काही मॅट्रिसेस आहेत ते प्रोव्हाइड करून अशा प्रकारचे जे काही क्वेश्चन्स आहेत ते विचारले जाऊ शकतात. देन हे आपलं सगळं रिगार्डिंग मल्टीव्हेरिएट डेटाच्या रिगार्डिंग हे जे काही आहेत ते रिझल्ट्स वगैरे आपण बघितले. मल्टीव्हेरिएट डेटा कशा प्रकारे व्हिज्युअलाइज करायचा, त्यानंतर रॅन्डम वेक्टर जे आहेत ते काय असतात, त्याच्या व्हॅल्यू लिनियर कॉम्बिनेशनच्या मीनच्या, त्यानंतर व्हेरियन्सच्या व्हॅल्यू कशा प्रकारे फाइंड करायचे, या गोष्टी आता आपण डिस्कस केलेल्या आहेत फर्स्ट सेक्शनमध्ये. देन बेसिकली तुमचा जो काही सेकंड सेक्शन आहे तो स्टार्ट होतो. त्यामध्ये बेसिकली मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन हे आपल्याला डिस्कस करायचं आहे. त्याच्या अगोदर ह्याच्यामधली एक कॉन्सेप्ट जी आहे ती आपल्याला बघायचे, दॅट इज जनरलाइज्ड व्हेरियन्स. सो जनरलाइज्ड व्हेरियन्स म्हणजे काय असतं हे आपण बघणार आहे, आणि त्यानंतर टोटल व्हेरियन्स म्हणजे काय असतं हे आपण बघणार आहे. सो बेसिकली तुमचा जो काही व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स असतो, आता सपोज तुमच्याकडे 3 व्हेरिएबल्स आहेत असं आपण कन्सिडर करू. त्या केसमध्ये हा व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स हा σ12 σ13 σ21 किंवा 1 2 σ22 σ23 देन σ13 σ23 σ33 अशा प्रकारे असेल. सो आता जर सपोज तुमच्याकडे युनिव्हेरिएट डेटा असेल तर त्या केसमध्ये युनिव्हेरिएट डेटाचं जे काही व्हेरिएबिलिटी मेजर आहे, म्हणजे तुमच्या जो व्हेरिएबल तुम्ही कन्सिडर केलेला आहे युनिव्हेरिएट डेटामध्ये, त्या व्हेरिएबलच्या मेजरमेंटमध्ये काही जो काही व्हेरियन्स आहे तो बेसिकली आपण व्हेरियन्सचा किंवा सॅम्पल व्हेरियन्सचा जो काही फॉर्म्युला आहे किंवा सॅम्पल व्हेरियन्स कॅल्क्युलेट करून व्हेरिएबिलिटी इन दॅट डेटा म्हणजे ती कॅल्क्युलेट करू शकतो. बट इन केस ऑफ दी मल्टिपल
डिस्ट्रीब्युशन किंवा असं जर व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स तुमचा मॅट्रिक्स फॉर्म मध्ये असेल तर त्या केसमध्ये त्या डेटाची व्हेरिएबिलिटी आपण कशा प्रकारे फाइंड करायची. आता या ठिकाणी तर तुमचा 3x3 मॅट्रिक्स आहे, सो तुमच्याकडे 9 एंट्रीज आहेत टोटल. आता जर तुमच्याकडे सिंगल युनिव्हेरिएट डेटा असतात तर तुम्हाला व्हेरिएबिलिटी मेजर करण्यासाठी किंवा व्हेरियन्सची एक सिंपल व्हॅल्यू जी असेल ती काहीतरी मिळालेली असते जो तुम्ही व्हेरियन्सच्या फॉर्म्युलेचा यूज करून कॅल्क्युलेट केले असते. सो या ठिकाणी बघा जी काही टोटल म्हणजे ज्यावेळी तुमच्याकडे व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स असतो त्या केसमध्ये जनरलाइज व्हेरियन्स तुम्हाला फाइंड करायचा असतो. सो या केसमध्ये म्हणजे हा जो काही पी डायमेन्शनल डेटा आहे त्याच्यामधले व्हेरिएबिलिटीसाठी जी काही मेजर आहे ते व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स वरून आपण फाइंड करू शकतो. आणि त्यासाठी आपल्याकडे एक चॉईस अवेलेबल आहे ती म्हणजे काय तर डिटर्मिनंट ऑफ सिग्मा. याचं जर डिटर्मिनंट आपण कन्सिडर केला तर आपल्याला एक बेसिकली सिंगल नंबर किंवा एक कॉन्स्टंट नंबर जो आहे तो मिळणार आहे आणि त्याचा यूज करून आपण बेसिकली ओव्हरऑल व्हेरिएबिलिटी जी आहे या पी डायमेन्शनल व्हेरिएबल्स मध्ये ते आपण त्याच्याबद्दल काहीतरी कमेंट करू शकतो. सो मॉड ऑफ दी सिग्मा डिटर्मिनंट ऑफ दी सिग्मा ही जी काय क्वांटिटी आहे त्याचा यूज आपण बेसिकली व्हेरियन्स रिलेटेड काहीतरी कमेंट आउट करण्यासाठी किंवा व्हेरिएबिलिटी बद्दल मल्टीव्हेरिएट डेटाच्या व्हेरिएबिलिटी बद्दल काहीतरी सांगू शकतो युजिंग दिस डिटर्मिनंट ऑफ सिग्मा. सो ही जी काही डिटर्मिनंट ऑफ सिग्मा ही जी काही क्वांटिटी आहे तिला जनरलाइज व्हेरियन्स असं म्हटलं जातं. आणि या जनरलाइज व्हेरियन्सचा यूज आपण बेसिकली कशामध्ये करणार आहे तर ज्यावेळी मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचं पीडीएफ आपण बघणार आहे. सो मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचं पीडीएफ हे तुमचं युनिव्हेरिएट डिस्ट्रीब्युशन आहे त्याचं जनरलायझेशन आहे. सो त्या केसमध्ये आपल्याला हा जनरलाइज व्हेरियन्सचा जो काही कॉन्सेप्ट आहे तो यूज करावा लागणार आहे. जनरल म्हणजे डिटर्मिनंट ऑफ व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स इज द जनरलाइज व्हेरियन्स. सो याच्या रिलेटेड पण एक्झाम्पल जे आहेत ते विचारले जाऊ शकतात. दॅट इज तुम्हाला एखादा व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स प्रोव्हाइड केला जाऊ शकतो आणि त्यानंतर त्याचा जनरलाइज व्हेरियन्स जो आहे तो कॉम्प्युट करा अशा प्रकारचा क्वेश्चन जो आहे तो असू शकतो. सो त्या केसमध्ये तुम्हाला त्याचं फक्त डिटर्मिनंट फाइंड करायचं आहे. म्हणजे त्या केसमध्ये जनरलाइज व्हेरियन्स म्हणजे काय असतं हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. देन टोटल व्हेरियन्स हे एक आपल्याला बघायचं आहे. सो जर तुम्ही बघितलं या व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स मध्ये तर ह्या ज्या काही डायगोनलच्या एंट्रीज आहेत त्या बेसिकली व्हेरियन्सेस आहेत आणि ऑफ डायगोनलच्या एंट्रीज ज्या आहेत त्या कोव्हेरियन्सच्या टर्म आहेत. आणि त्यानंतर बेसिकली ह्या जो मॅट्रिक्स असतो तो सिमेट्रिक मॅट्रिक्स असतो. सो आता जर तुम्हाला टोटल व्हेरियन्स फाइंड करायचं असेल तर त्या केसमध्ये तुम्ही काय करू शकता हे जे काही डायगोनलचे व्हेरियन्सेस आहेत त्याची सम जी आहे ती कन्सिडर करू शकता. दॅट इज सिग्मा 1 प्लस सिग्मा 2 अप टू जी काही सिग्मा पी जर पी व्हेरिएबल्स असतील तर. सो बेसिकली ट्रेस ऑफ सिग्मा इज नथिंग बट दी टोटल व्हेरियन्स. सो ट्रेस ऑफ सिग्मा आणि हा जर तुम्ही व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जर बघितला तर त्यामध्ये बेसिकली पी व्हेरियन्सेस असणार आहेत आणि कोव्हेरियन्स जे आहेत ते बेसिकली पी इंटू P-1 डिवायडेड बाय 2 इतके नंबर ऑफ डिस्टिंक्ट कोव्हेरियन्स या ठिकाणी असणार आहेत. बिकॉज सिग्मा 1 आणि सिग्मा 2 इक्वल असेल, सिग्मा 1 आणि सिग्मा 3 इक्वल असणार आहे. सो P इंटू P-1 डिवायडेड बाय 2 इतके डिस्टिंक्ट कोव्हेरियन्सेस असणार आहेत आणि पी डिस्टिंक्ट व्हेरियन्सेस जे आहेत ते पॉसिबल असणार आहेत व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स मध्ये. सो टोटल व्हेरियन्स जो आहे तो डायगोनल एलिमेंटची जर ऍडिशन तुम्ही कन्सिडर केली तर तुम्हाला टोटल व्हेरियन्स मिळेल. आणि जर जनरलाइज व्हेरियन्स फाइंड करायचा असेल तर डिटर्मिनंट ऑफ व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जो आहे तो तुम्हाला फाइंड करावा लागेल. सो हे जनरलाइज व्हेरियन्स आणि टोटल व्हेरियन्स बद्दल झालं. देन नेक्स्ट आपल्याला काय बघायचं आहे दॅट इज मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन. मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन. आता मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन जे आहे ते बेसिकली युनिव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचं जनरलायझेशन आहे. आणि मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन जे आहे ते आपल्याला इम्पॉर्टंट कशासाठी आहे तर बेसिकली आता यामध्ये तुम्ही बघितलं असेल बऱ्याचशा सिच्युएशन मध्ये म्हणजे जे काही बरेचसे पॉप्युलेशन असतात त्या केसमध्ये नॉर्मल डिस्ट्रीब्युशन जे आहे ते एकदम असं चांगल्या प्रकारे फिट होत असतं त्या डेटासाठी. सो ही एक पहिली गोष्ट आहे. आता बऱ्याचशा जर मल्टीव्हेरिएट डेटा असतील तर त्या केसमध्ये हे नॉर्मल डिस्ट्रीब्युशन आहे ते चांगल्या प्रकारे फिट होऊ शकतं त्या पॉप्युलेशनसाठी.
आणि अजून दुसरं एक जर तुम्हाला टेस्टिंग ऑफ हायपोथेसिस करायचं असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला टेस्ट स्टॅटिस्टिक कन्सिडर करावा लागतो आणि बऱ्याचशा मल्टीव्हेरिएट टेस्ट स्टॅटिस्टिकचं जे काही सॅम्पलिंग डिस्ट्रीब्युशन असतं ते नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करतं. त्याचं पेरेंट डिस्ट्रीब्युशन काही असो, बट जे काही तुम्ही टेस्ट स्टॅटिस्टिक कन्सिडर करणार आहात त्याचं जे काही डिस्ट्रीब्युशन असेल ते बेसिकली काय असणार आहे, मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करत असणार आहे. हे बेसिकली आपण कशाच्या बेसिसवरती बोलू शकतो तर जे काही सेंट्रल लिमिट थेरम जो आहे, सेंट्रल लिमिट थेरमच्या बेसिसवरती हे जे काही स्टेटमेंट जे आहे ते मी केलेलं आहे. पेरेंट पॉप्युलेशन तुमचं कोणतंही असू द्या, बट सॅम्पलिंग डिस्ट्रीब्युशन ऑफ स्टॅटिस्टिक जे असतं ते बेसिकली अप्रॉक्सिमेटली नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करत असतं. सो सेंट्रल लिमिट थिअरम जो आहे सीएलटी मध्ये त्याचं स्टेटमेंट तुम्हाला माहिती असेल. जर सपोज तुमच्याकडे पॉप्युलेशन असेल, पॉप्युलेशनचा मीन म्यू असेल, व्हेरियन्स सिग्मा स्क्वेअर असेल, हे पेरेंट पॉप्युलेशन आहे, त्याचा फॉर्म हा कोणताही असू शकतो. इट इज नॉट नेसेसरी की तो नॉर्मलच असला पाहिजे. आणि या पॉप्युलेशन मध्ये अशा पॉप्युलेशन मधून जर तुम्ही लार्ज सॅम्पल साईज ड्रॉ केली आणि त्या लार्ज सॅम्पल साईज ड्रॉ केल्यानंतर त्याचं जो काही मीनचं डिस्ट्रीब्युशन असतं ते बेसिकली अप्रॉक्सिमेटली नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करत असतं. सो विथ त्याचे जे काही पॅरामीटर्स असतील ते काय असणार आहेत, एक्सपेक्टेशन ऑफ एक्स बार अँड व्हेरियन्स ऑफ एक्स बार, अशा प्रकारे त्याचे पॅरामीटर्स असणार आहेत. आणि त्यानंतर तुम्ही जस्ट तुम्हाला त्याचा मीन आणि व्हेरियन्स मिळाला की त्यानंतर एनी म्हणजे नॉर्मल डिस्ट्रीब्युशन, हे जे नॉर्मल डिस्ट्रीब्युशन आहे ते स्टँडर्ड नॉर्मल डिस्ट्रीब्युशनला ट्रान्सफॉर्म करू शकता. सो यामुळे आपल्याला मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन जे आहे ते स्टडी करायचं आहे. सो पहिली केस म्हणजे बरेचसे पॉप्युलेशन जे आहेत त्या केसमध्ये मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन आहे ते बेस्ट फिटेड मॉडेल असू शकतं. आणि दुसरं म्हणजे जे काही स्टॅटिस्टिक्स आहेत, मल्टीव्हेरिएट स्टॅटिस्टिक, त्याचं सॅम्पलिंग डिस्ट्रीब्युशन जे असतं ते बेसिकली मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करत असतं. त्यामुळे आपण मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करणार, स्टडी करणार आहे. त्याच्या अगोदर मला तुम्ही स्टॅटिस्टिक आणि पॅरामीटर मधला डिफरन्स सांगेल का कोण? सो व्हॉट इज द स्टॅटिस्टिक आणि व्हॉट इज द पॅरामीटर? आता इथं मी तुम्हाला म्हटलं की बरेचसे जे काही स्टॅटिस्टिक असतात त्याचे सॅम्पलिंग डिस्ट्रीब्युशन हे नॉर्मल डिस्ट्रीब्युशन, मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करतात. सो व्हॉट इज द स्टॅटिस्टिक अँड व्हॉट इज द पॅरामीटर? काही डिफरन्स आहे का स्टॅटिस्टिक आणि पॅरामीटर मध्ये? स्टॅटिस्टिक इज द रॅन्डम व्हेरिएबल, हे जे काही स्टेटमेंट मी केलेलं आहे ते बरोबर आहे का? इज स्टॅटिस्टिक इज द रॅन्डम व्हेरिएबल? काय असतं स्टॅटिस्टिक आणि पॅरामीटर म्हणजे? झालेलं असेल, तुम्हाला माहिती पण असेल. ज्यांना माहिती आहे त्यांनी सांगा. व्हॉट इज द स्टॅटिस्टिक, व्हॉट इज द पॅरामीटर? स्टॅटिस्टिक म्हणजे फंक्शन ऑफ सॅम्पल व्हॅल्यूज आणि पॅरामीटर म्हणजे फंक्शन ऑफ पॉप्युलेशन व्हॅल्यूज. फंक्शन ऑफ पॉप्युलेशन व्हॅल्यू, सॅम्पलचं जे काही फंक्शन असतं. सो बेसिकली स्टॅटिस्टिक इज द फंक्शन ऑफ सॅम्पल व्हॅल्यूचे, बरोबर आहे, किंवा रॅन्डम सॅम्पलचं फंक्शन असतं. आणि पॅरामीटर जो आहे तो कॉन्स्टंट असतो आणि तो बेसिकली डिस्ट्रीब्युशन जे आहे, पॉप्युलेशन डिस्ट्रीब्युशन, तो स्पेसिफाय करत असतो. म्हणजे स्टॅटिस्टिक इज द प्रॉपर्टी ऑफ द सॅम्पल डेटा अँड पॅरामीटर इज द प्रॉपर्टी ऑफ द पॉप्युलेशन. आणि हे जे काही आपलं सॅम्पल वरून आपण जे काही ड्रॉ केलेला असतो स्टॅटिस्टिक, तो बेसिकली रॅन्डम व्हेरिएबल असतो. बिकॉज आता सपोज तुमच्याकडे कॅपिटल एन इतकं पॉप्युलेशन आहे आणि त्या कॅपिटल एन मधून तुम्ही विथ रिप्लेसमेंट सॅम्पल ड्रॉ केली तर खूप सारे सॅम्पल्स तुम्ही ड्रॉ करू शकता आणि त्या प्रत्येक सॅम्पलसाठी डिफरंट स्टॅटिस्टिक जो आहे तो कॉम्प्युट होणार आहे. बट त्याच्या ऐवजी जर तुम्ही सिंपल एक टोटल नंबर ऑफ एन ऑब्झर्वेशन कन्सिडर केली आणि त्याच्या बेसिसवरती एक पॅरामीटर त्याच्यासाठी जर फाइंड केला तर तो जो काय असणार आहे तो एक सिंगल व्हॅल्यू असणार आहे आणि तो कॉन्स्टंट असणार आहे. सो ज्यावेळी तुम्ही ड्रॉ करताय सॅम्पल त्यावेळी प्रत्येक सॅम्पल ड्रॉ केल्यानंतर जो काही स्टॅटिस्टिकची व्हॅल्यू मिळेल ती डिफरंट असू शकते. सो त्यामुळे जे काही स्टॅटिस्टिक असतं ते रॅन्डम व्हेरिएबल असतं आणि या स्टॅटिस्टिकचा यूज आपण बेसिकली
पॉप्युलेशन म्हणजे जे जे काही सॅम्पल ड्रॉ केलेलं आहे त्या सॅम्पलचं जे काही तुम्ही स्टॅटिस्टिक कॉम्प्युट करताय त्या स्टॅटिस्टिकचा यूज हा पॉप्युलेशन बद्दल सम स्टेटमेंट जे आहे ते करण्यासाठी किंवा पॉप्युलेशन बद्दलचे जे काही रिझल्ट आहेत ते सांगण्यासाठी तुम्ही या सॅम्पल स्टॅटिस्टिकचा किंवा स्टॅटिस्टिकचा जो काही यूज आहे तो करत असता. सो म्हणजे टेस्टिंग ऑफ हायपोथेसिस मध्ये विथ द हेल्प ऑफ सॅम्पल आपण पॉप्युलेशनच्या रिगार्डिंग जे काही रिझल्ट आहेत ते आपण बोलत असतो किंवा पॉप्युलेशनच्या रिगार्डिंग स्टेटमेंट जे आहे ते करत असतो विथ द हेल्प ऑफ सॅम्पल. आणि यामध्ये आपल्याला मल्टीव्हेरिएटच्या केसमध्ये पण हाऊ टेस्टिंग ऑफ हायपोथेसिस कशा प्रकारे वर्क होतात हे आपल्याला बघायचं आहे. सो त्यासाठी आपण इथं फक्त मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन जे आहे ते स्टडी करणार आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन इज द जनरलायझेशन ऑफ युनिव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन. सो त्या केसमध्ये आपल्याला नॉर्मल डिस्ट्रीब्युशन आता आपल्याला फर्स्ट स्टेप काय बघायचं आहे मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचं जे काही पीडीएफ आहे ते कशा प्रकारे असतं हे आपल्याला बघायचं आहे. आता युनिव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन जर तुम्ही कन्सिडर केलं दॅट इज एक्स फॉलोज नॉर्मल म्यू सिग्मा स्क्वेअर. आता या केसमध्ये याचा जर तुम्ही पीडीएफ कन्सिडर केला आणि त्याचा जर डेन्सिटी प्लॉट जर केला तर तुम्हाला प्रॉपर बेल शेप्ड कर्व जो आहे तो तशा प्रकारचा प्लॉट जो आहे तो अशा प्रकारचा प्लॉट जो आहे तो मिळणार आहे. सो इन केस ऑफ द मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन हा जो काही बेल शेप्ड कर्व आहे त्याचं पण जनरलायझेशन होतं. फक्त हा तुम्ही 2 डायमेन्शन साठी कन्सिडर केलेला आहे. तोच 3 डायमेन्शनल मध्ये पण जर याचा तुम्ही प्लॉट वगैरे डेन्सिटी प्लॉट वगैरे प्लॉट केला तर बेसिकली तो अशा प्रकारे बेल शेप कर्व टाइप मध्ये असतो. आणि याचा जो काही पीडीएफ आहे एक्स फॉलोज नॉर्मल म्यू सिग्मा स्क्वेअर देन याचा पीडीएफ काय असतो कोण सांगेल? व्हॉट इज द पीडीएफ? एफ ऑफ एक्स काय असतो इन केस ऑफ द नॉर्मल डिस्ट्रीब्युशन? हा या हे जे काही नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचा आपण पीडीएफ लिहिणार आहे युनिव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचं त्याचंच आपण जनरलायझेशन हे मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन साठी करणार आहे. सो व्हॉट इज द पीडीएफ फॉर द नॉर्मल डिस्ट्रीब्युशन व्हेन एक्स फॉलोज नॉर्मल म्यू सिग्मा स्क्वेअर? काय असतं? एफ ऑफ एक्स इज इक्वल टू हा सांगा 1 sigma root 2 pi e raised to -1/2 x minus mu divided by sigma bracket square. Okay, so 1 root 2 pi sigma e raised to 1/2 x minus mu divided by sigma bracket square. So इथं जी काही एक ची रेंज असते ती काय असते -∞ to infinity. Then again mu ची रेंज आहे ती -∞ to infinity. And basically this is sigma square is greater than 0. आता हे झालं युनिव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचं पीडीएफ. आता याच्यावरून आपल्याला मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचं पीडीएफ जे आहे ते डिफाईन करायचं आहे, फाइंड करायचं आहे. आता या केसमध्ये बघा एक्सपोनंटची जी काही टर्म आहे त्याच्यामध्ये आपण काय कन्सिडर केलेलं आहे बेसिकली एक्स आणि म्यू मधला डिफरन्स कन्सिडर केलेला आहे आणि हा इज नथिंग बट द डिस्टन्स बिटवीन एक्स आणि म्यू विथ द युनिट ऑफ सिग्मा किंवा विथ द युनिट ऑफ स्टँडर्ड डेविएशन असं आपण म्हणू शकतो. सो ही जी काही क्वांटिटी आहे दॅट इज एक्स मायनस म्यू डिवायडेड बाय सिग्मा स्क्वेअर ही आपण अशा फॉर्म मध्ये लिहू शकतो दॅट इज एक्स मायनस म्यू सिग्मा स्क्वेअर रेस टू -1 देन अगेन एक्स मायनस म्यू. सो या फॉर्म मध्ये आपण ही जी काही क्वांटिटी आहे ती लिहू शकतो. देन आता या ठिकाणी आपल्याला ही जी काही एक्सपोनंटची टर्म आहे इथं सिग्मा स्क्वेअर हा एक सिंगल म्हणजे ज्यावेळी एक्स हा एक सिंगल व्हेरिएबल होता त्याचा व्हेरियन्स होता. आता या केसमध्ये हा आपल्याला काय करायचंय जो काही जनरलाइज व्हेरियन्स आपला होता त्यांना आपल्याला रिप्लेस करायचा आहे. सो आपली ही जी काही क्वांटिटी एक्सपोनंटची ती आपण कशा प्रकारे रिप्लेस करणार आहे एक्स मायनस म्यू सिग्मा इनवर्स इंटू एक्स मायनस म्यू प्राईम. सो बेसिकली अशा प्रकारे आपण ही जी काही क्वांटिटी आहे ती लिहिणार आहे दॅट इज एक्स मायनस म्यू प्राईम सिग्मा इनवर्स एक्स मायनस म्यू. सो हा जो काय आहे तो आता मॅट्रिक्स असणार आहे बिकॉज इथं एक्स ज्यावेळी युनिव्हेरिएट डिस्ट्रीब्युशन तुम्ही कन्सिडर करत होता त्या केसमध्ये एक्स इज द ऑल्सो युनिव्हेरिएट रॅन्डम व्हेरिएबल. आता एक्स जो आहे तो बेसिकली काय असणार आहे 3 डायमेन्शनल रॅन्डम व्हेरिएबल असेल. म्यू इज ऑल्सो वेक्टर आणि म्यू जो आहे तो मीनचा वेक्टर असणार आहे. एक्स या रॅन्डम वेक्टरचा मीनचा वेक्टर बेसिकली जो आपण म्यू न डिनोट केलेला आहे. सो ही जी काही एक्सपोनंटची टर्म जी आहे ती आपण कशा प्रकारे रिप्लेस करू शकतो एक्स मायनस म्यू सिग्मा स्क्वेअर -1
इंटू एक्स मायनस म्यू जे आहे ते आपण इन टर्म्स ऑफ द मॅट्रिक्स फॉर्म लिहिलेला आहे. हा सिग्मा जो आहे सिग्मा स्क्वेअर जो आहे तो आपण बेसिकली व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्सचे इनव्हर्सनं आपण रिप्लेस केलेला आहे. आता या ठिकाणी एक्सपोनंटची क्वांटिटी तर आपण चेंज केली, पण एक्सपोनंटची क्वांटिटी चेंज करून नुसतं चालणार नाही, बिकॉज ही पण क्वांटिटी आपल्याला चेंज करावी लागेल. हा जो काही कॉन्स्टंट आहे तो अशा प्रकारे लिहावा लागेल जेणेकरून एरिया अंडर दी कर्व जो असणार आहे, म्हणजे डेन्सिटी कर्व जर तुम्ही प्लॉट केला आणि त्याच्या अंडरचा एरिया अंडर जर कर्व जो आहे तो 1 यायला पाहिजे. बिकॉज जर एखादं गिवन फंक्शन हे पीडीएफ आहे की नाही हे जर तुम्हाला फाइंड करायचं असेल तर त्या केसमध्ये बेसिकली तुम्हाला काय करावं लागतं, तर त्या केसमध्ये पीडीएफ आहे की नाही हे फंक्शन चेक करण्यासाठी आपण काय करतो, इंटिग्रेशन ऑफ एफ ऑफ एक्स इज इक्वल टू 1 येते की नाही हे चेक करत असतो. सो आता मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन आहे, त्याचं पीडीएफ आपल्याला फाइंड करायचं असेल तर युनिव्हेरिएट डिस्ट्रीब्युशन मधल्या दोन क्वांटिटी आपल्याला युनिव्हेरिएट पीडीएफ डिस्ट्रीब्युशनच्या पीडीएफ मधल्या दोन क्वांटिटी आपल्याला ऍडजस्ट कराव्या लागणार आहेत. दॅट इज एक्सपोनंट टर्म आणि त्यानंतर हा जो काही कॉन्स्टंट आहे तो एक. तर हा कॉन्स्टंट आपल्याला कशा प्रकारे ऍडजस्ट करायचा आहे, तर हा जो काही सिग्मा आहे त्या सिग्माच्या ऐवजी आपण जनरलाइज व्हेरियन्स जो आहे तो आपण यूज करणार आहे. सो ही जी क्वांटिटी आहे ती मी कशा प्रकारे लिहू शकतो बघा, दॅट इज 2 पाय रेस टू मायनस 1/2 अँड देन सिग्मा स्क्वेअर रेस टू मायनस 1/2 अशा प्रकारे ही जी काही क्वांटिटी आहे ती लिहू शकतो. सो ही जी काही क्वांटिटी आहे ती आपल्याला अशा प्रकारे मल्टीव्हेरिएट केसमध्ये 2 पाय रेस टू मायनस p/2 आणि हा सिग्मा जो आहे व्हेरियन्स जो आहे तो आपण जनरलाइज व्हेरियन्सनं रिप्लेस करणार आहे. दॅट इज मॉड ऑफ सिग्मा डिटर्मिनंट ऑफ सिग्मा रेस टू 1/2. सो याचा यूज आपण बेसिकली मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचे पीडीएफ फाइंड करत असताना करणार आहे. म्हणजे जो काही कॉन्स्टंट आहे तो 2p रेस टू p/2 इंटू डिटर्मिनंट ऑफ सिग्मा रेस टू मायनस 1/2 अशा प्रकारे आपण केलेला आहे. आणि त्यानंतर हा जो काही आहे जो काही एक्सपोनंट टर्म होती, एक्सपोनंट टर्म तर आपण बघितलीच कशा प्रकारे आपण लिहिलेले आहे. सो हा जो काही मल्टीव्हेरिएट डिस्ट्रीब्युशन जे आहे जसं आपण एक्स फॉलोज नॉर्मल डिस्ट्रीब्युशन म्यू सिग्मा स्क्वेअर अशा प्रकारे जसं लिहितो तसंच एक्स जर पी व्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करत असेल तर त्या केसमध्ये एन पी देन म्यू हा वेक्टर असणार आहे देन सिग्मा अशा प्रकारे आपण डिनोट करू शकतो. सो एक्स फॉलोज नॉर्मल डिस्ट्रीब्युशन विथ म्यू सिग्मा स्क्वेअर, दिस इज इन द युनिव्हेरिएट केस, अँड वेक्टर एक्स फॉलोज p variate normal distribution with mean vector mu and variance covariance matrix sigma अशा प्रकारे याचं काही डिनोटेशन आहे ते आपण करू शकतो. आणि हा जो काही पीडीएफ आहे तो आपल्याला आता बघायचा आहे. सो हा कॉन्स्टंट जो होता तो आपण आता अशा प्रकारे चेंज केलेला आहे, दॅट इज 2p रेस टू p/2 देन मॉड ऑफ सिग्मा रेस टू 1/2 देन एक्सपोनेन्शियल ऑफ मायनस 1/2 x मायनस म्यू प्राइम सिग्मा x मायनस म्यू अशा प्रकारे ही जी काही एक्सपोनेन्शियलची जी काही टर्म आहे ते आपण लिहू शकतो. आणि या ठिकाणी पण हे जे काही वेक्टर एक्स मधल्या ज्या काही एंट्रीज असणार आहेत त्याच्यासाठीच जे काही लिमिट आहे त्याची जी काही रेंज असणार ती काय असणार आहे, xi इज मायनस इन्फिनिटी टू इन्फिनिटी i फ्रॉम 1 टू अप टू p. म्हणजे हे बेसिकली प्रत्येक व्हेरिएबल साठीचं लिमिट जे आहे ते मायनस इन्फिनिटी टू इन्फिनिटी असेल. आणि हा जो काही व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स आहे तो बेसिकली काय असायला पाहिजे, तर नॉन निगेटिव्ह सेमी डेफिनाइट असला पाहिजे. तर त्या केसमध्ये म्हणजे जसं आपला व्हेरियन्स पॉझिटिव्ह असतो तसंच हा जो काही व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स आहे तो नॉन निगेटिव्ह सेमी डेफिनाइट असायला पाहिजे. तर बेसिकली हे जे काही लिहिलेलं आहे इट इज 1/2 पाय रेस टू p/2 mod of sigma raised to 1/2 exponential of 1 minus 2 x minus mu prime sigma x minus mu. This is the PDF of p variate normal distribution. आणि जर तुम्हाला PDF of p variate normal distribution फाइंड करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे लिहू शकता, दॅट इज वेक्टर x follows normal p variate normal distribution with mean mu and variance covariance matrix sigma. आता आपल्याला काय करायचं आहे, हे तर आता पी व्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन आपण ऑब्टेन केलं. आता आपल्याला बायव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन जे आहे ते ऑब्टेन करायचं आहे. बायव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन तुम्ही शिकलेला असाल, त्याचा जो काही फॉर्म आहे तो तुम्हाला माहिती असेल.
जस्ट पी व्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन पासून बाय व्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन कशा प्रकारे, म्हणजे जो काही सिम्प्लिफाईड फॉर्म्युला तुम्ही आतापर्यंत बघितलेला आहे तो कशा प्रकारे मिळतो हे आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय कन्सिडर करावं लागेल की दोन व्हेरिएबल्स जे आहेत ते कन्सिडर करावे लागतील, दॅट इज x1 आणि x2. सो एक्सपेक्टेशन ऑफ x1 इज इक्वल टू μ1, variance of x1 is equal to sigma 11, then basically expectation of x2 is equal to μ2, variance of x2 is equal to sigma 22, then covariance of x1 and x2 is nothing but sigma 12 or sigma 21, आणि यांच्यामध्ये जे काही कोरिलेशन आहे ते बेसिकली आपण सिग्मा 12 अशा प्रकारे म्हणणार आहे, दॅट इज कोरिलेशन बिटवीन x1 अँड x2 इज द रो 1 2. आता आपल्याला काय फाइंड करायचं आहे, तर इथं आता याचा म्हणजे ज्यावेळी तुमच्याकडे दोन रॅन्डम व्हेरिएबल असतील किंवा हा जो काही वेक्टर आहे तो जर टू रॅन्डम व्हेरिएबल कन्सिस्ट करत असेल किंवा टू डायमेन्शनल रॅन्डम वेक्टर असेल, दॅट इज x1 अँड x2, तर त्या केसमध्ये याचा जे काही व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स असणार आहे तो आपण सिग्मानं डिनोट करणार आहे, आणि त्याचे ज्या काही एंट्रीज असतील त्या बेसिकली काय असणार आहेत, व्हेरियन्स ऑफ x1, व्हेरियन्स कोव्हेरियन्स बिटवीन x1 अँड x2, कोव्हेरियन्स बिटवीन x1 अँड x2, सिग्मा 2 2. आता हा जर आपल्याला पीडीएफ फाइंड करायचा असेल तर त्या केसमध्ये बघा आपल्याला सिग्मा जो आहे तो रिक्वायर्ड आहे, आणि देन मॉड ऑफ ऑर द डिटर्मिनंट ऑफ सिग्मा जो आहे तो फाइंड करावा लागेल. तो सुरुवातीला आपण डिटर्मिनंट ऑफ सिग्मा जो आहे तो फाइंड करूया, आणि देन सॉरी या ठिकाणी थोडी मिस्टेक झालेली आहे, दॅट इज सिग्मा इनवर्स, बिकॉज या ठिकाणी बघा आपण ही जी काही क्वांटिटी आहे ती अशा प्रकारे म्हणजे x मायनस म्यू सिग्मा स्क्वेअर इनवर्स इंटू x मायनस म्यू आहे, तो आपण x मायनस म्यू देन सिग्मा समेशन साइन -1 इंटू x मायनस म्यू अशा प्रकारे आपण रिप्लेस केलेला आहे. सो आता आपण काय करूया, सुरुवातीला याचा मॉड जो आहे डिटर्मिनंट जो आहे तो कॅल्क्युलेट करूया. सो डिटर्मिनंट साठी आता आपण काय करणार आहे, जो काही ऍडजॉइंटचा फॉर्म्युला आहे, हा सर ते तुम्ही मल्टीव्हेरिएट नॉर्मल केले ना कन्वर्जन युनिव्हेरिएटचं, हा त्यामध्ये तो सिग्मा घेतलाय तो जनरलाइज व्हेरियन्स आहे ना. एक जनरलाइज व्हेरियन्स जो आहे तो इकडे आहे, म्हणजे ज्यावेळी आपण कॉन्स्टंट कन्सिडर केलेला आहे त्या केसमध्ये जनरलाइज व्हेरियन्स आहे, आणि इथं जनरलाइज व्हेरियन्स नाही. हा इथं व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जो आहे तोच आहे, तो रेस टू -1 त्याचा इन्व्हर्स आपण फाइंड केलेला आहे. हा ओके तेच. हा देन आता आपल्याला काय करावं लागेल, तर डिटर्मिनंट ऑफ सिग्मा सुरुवातीला आपण फाइंड करू, आणि ते जर फाइंड करायचं असेल तर बेसिकली आपल्याला ऍडजॉइंटचा जो काही फॉर्म्युला आहे दॅट इज 1 अपॉन डिटर्मिनंट ऑफ ए मल्टिप्लाय बाय ऍडजॉइंट ऑफ ए, हा जो काही फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला यूज करून याचा आपण डिटर्मिनंट आहे तो फाइंड करू शकतो. सो याचा डिटर्मिनंट जर फाइंड केला दॅट इज सिग्मा 11 इंटू सिग्मा 12 इंटू मायनस सिग्मा 12 मायनस सिग्मा 12 स्क्वेअर अशा प्रकारे त्याचा डिटर्मिनंट येईल, आणि त्यानंतर ऍडजॉइंट ऑफ ए जो आहे तो जस्ट आपण सिग्मा 22 मायनस सिग्मा 12 मायनस सिग्मा 12 इंटू सिग्मा 11 अशा प्रकारे लिहू शकतो. ऍडजॉइंट फाइंड करण्यासाठी 2x2 मॅट्रिक्सचं काय सिंपल असतं, हे जे आहे ते रिप्लेस करा, हे जे आहे ते इंटरचेंज करा, आणि यांचं साइन जे आहे ते म्हणजे पॉझिटिव्ह असेल तर निगेटिव्ह करा, निगेटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह करा. सो आता हा झाला डिटर्मिनंट, बट हा काही डिटर्मिनंटची काही व्हॅल्यू आपण फाइंड केलेली आहे ती आपण ही जी व्हॅल्यू आहे ती डिटर्मिनंटची व्हॅल्यू आहे, आणि आपण बेसिकली सिग्मा इनवर्स जो आहे तो फाइंड केलेला आहे. सो आता आपण काय करू शकतो बघा, ही जी काही डिटर्मिनंटची व्हॅल्यू ऑब्टेन केलेली आहे त्यानंतर यामध्ये पण सिग्मा इनवर्स जो आपण फाइंड केलेला आहे त्याच्यामध्ये हा जो काही मॅट्रिक्स आहे या मॅट्रिक्स मधल्या ज्या काही टर्म्स आहेत त्या इन टर्म्स ऑफ दी कोरिलेशन आपण एक्सप्लेन करू शकतो. सो आता जो काही तुमचा रो 1 2 असणार आहे तो काय असणार आहे, तर सिग्मा 1 2 डिवायडेड बाय
स्क्वेअर रूट ऑफ S11 म्हणजे जो आहे S11 तो काय x1 चा व्हेरियन्स आहे स्क्वेअर रूट ऑफ S22 अशा प्रकारे. सो आता सिग्मा 12 जो आहे तो आपण काय लिहू शकतो, दॅट इज सिग्मा 12 इज नथिंग बट रो 12 इंटू S11 इंटू S22. सो अशा प्रकारे आता आपण जर इथून काय केलं की हा जी काही डिटर्मिनंटची क्वांटिटी आपण कॅल्क्युलेट केलेली आहे तिथून सिग्मा 11 इंटू सिग्मा 12 हा जर कॉमन घेतला दॅट इज सिग्मा 11 इंटू सिग्मा 12, तर 1 मायनस सिग्मा 12 स्क्वेअर डिवायडेड बाय सिग्मा 11 इंटू सिग्मा 12, सॉरी सिग्मा 22, इथं सिग्मा 22 आहे, सिग्मा 22 अशा प्रकारे लिहावं लागेल. सो ही जी काही क्वांटिटी आहे ती म्हणजे काय आहे तर बेसिकली रो स्क्वेअर जर तुम्ही कन्सिडर केला तर सिग्मा 1 स्क्वेअर हा स्क्वेअर रूट आहे तो निघून जाईल, हा पण स्क्वेअर रूट आहे तो निघून जाईल. सो या ठिकाणी तुम्ही काय लिहू शकता, 1 डिवायडेड बाय सिग्मा 11 इंटू सिग्मा 22 इंटू 1 मायनस रो 12 स्क्वेअर, आणि त्यानंतर हा जो मायनस सिग्मा 12 आहे तो इन टर्म्स ऑफ दी याच्या फॉर्म मध्ये तुम्ही लिहू शकता, दॅट इज सिग्मा 22 इंटू मायनस रो 12 इंटू स्क्वेअर रूट ऑफ variance of S11 that is sigma 11 into sigma 22. इथं पण सिमिलर ही जी काही क्वांटिटी आहे रो 12 इंटू सिग्मा 11 इंटू सिग्मा 22 इंटू सिग्मा 11. सो आता आपल्याकडे डिटर्मिनंट पण आहे, त्यानंतर बेसिकली सिग्मा इनवर्स जो आहे तो पण आपण कम्प्यूट केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर सुरुवातीला एक्सपोनंट टर्म जे आहे ते आपण फाइंड करून घेऊ, दॅट इज एक्स मायनस म्यू प्राइम सिग्मा इनवर्स इंटू एक्स मायनस म्यू. आता या ठिकाणी 2 व्हेरिएबल्स आहेत, सो एक्स मायनस म्यू जो आहे तो आपण सुरुवातीला अशा प्रकारे लिहू शकतो, दॅट इज x1 मायनस म्यू 1 देन x2 मायनस म्यू 2, देन सिग्मा इनवर्स मध्ये हा जो काही आपण ऑब्टेन केलेला आहे तो आपल्याला पुट करावा लागेल, दॅट इज 1 अपॉन सिग्मा 11 सिग्मा 22 1 मायनस रो 12 स्क्वेअर, देन बेसिकली हा जो काही मॅट्रिक्स आहे दॅट इज सिग्मा 22 रो 12 मायनस स्क्वेअर रूट ऑफ सिग्मा 11 स्क्वेअर रूट ऑफ सिग्मा 22 मायनस रो 12 sigma 11 sigma 22 into sigma 11. So this is the 2 by 2 matrix, this is 1 by 2 vector, हा जो काही कॉन्स्टंटच आहे आणि त्यानंतर परत हा जो काही वेक्टर आहे तो कन्सिडर करावा लागेल, दॅट इज x1 मायनस म्यू 1 x2 मायनस म्यू 2, अगेन हा काही 2 by 1 वेक्टर आहे. सो आता हा कॉन्स्टंट जो आहे तो आपण आउटसाइड मध्ये ठेवूया. हा जो काही कॉन्स्टंट आहे तो जस्ट आउटसाइड मध्ये लिहितो मी इथं, दॅट इज इक्वल टू 1 अपॉन सिग्मा 11 सिग्मा 22 1 मायनस रो 12 स्क्वेअर रो 12 स्क्वेअर. आता आपल्याला काय करायचं की हे मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन करायचं आहे. सो याची जी काही डायमेन्शन्स आहेत ते 1/2 आहेत, याचे जे डायमेन्शन्स आहेत 2/2 आहेत. सो रिझल्टंट मॅट्रिक्स आपल्याला जो मिळणार आहे त्याचे डायमेन्शन्स किती असणार आहेत तर 1/2 असणार आहेत. So x1 minus mu1 multiply by sigma 22 plus x2 minus mu2 multiply by rho 12 into square root of sigma 11 into square root of sigma 22. ही याची जी काही ऍडिशन असणार आहे ती आपली म्हणजे हा जो काही वेक्टर आहे त्याचा फर्स्ट एलिमेंट असणार आहे. त्यानंतर x1 minus mu1 multiply by ही जी काही फर्स्ट टर्म आहे ती प्लस x2 minus mu2 into sigma 11 याची जी काही ऍडिशन असणार आहे तो आपला सेकंड एलिमेंट्स असणार आहे या वेक्टरचा. सो मी अशा प्रकारे लिहितो x1 मायनस म्यू 1 इंटू सिग्मा 22, देन बेसिकली याचं मल्टिप्लिकेशन हा मायनस साइन आहे, सो रो 12 सिग्मा 11 स्क्वेअर रूट ऑफ सिग्मा 22 इंटू x2 मायनस म्यू 2 ही झाली फर्स्ट एंट्री. देन आपल्याला सेकंड एंट्री जी आहे ती फाइंड करायची आहे. सो
सेकंड एंट्री साठी आपल्याला काय करावं लागेल, तर x1 मायनस μ1 मल्टिप्लाय बाय जी काही फर्स्ट टर्म आहे. सो या ठिकाणी अशा प्रकारे प्रोडक्ट लिहितो मी, सिग्मा 1 2 स्क्वेअर रूट ऑफ सिग्मा 1 1 इंटू स्क्वेअर रूट ऑफ सिग्मा 2 2 इंटू x1 मायनस μ1 देन प्लस x2 minus mu2 into sigma 1 1. सो हा जो आहे तर तो 1/2 वेक्टर झाला आणि त्यानंतर हा जो वेक्टर आहे त्याच्याशी आपल्याला मल्टिप्लिकेशन करावं लागेल, दॅट इज x1 minus μ1 x2 minus μ2. दिस इज द 2/1 वेक्टर. सो रिझल्टंट मॅट्रिक्स आपल्याला याचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर जो मिळणार आहे तो बेसिकली काय असणार आहे, तर 1/1 असणार आहे. आणि जस्ट आपल्याला ही जी काही फर्स्ट क्वांटिटी आहे त्या फर्स्ट क्वांटिटीने फर्स्ट इलेमेंट जो आहे या वेक्टरचा त्याला मल्टिप्लाय करायला लागेल, प्लस हे जे दोन्ही आहेत यांचं मल्टिप्लिकेशन या ठिकाणी तुम्हाला करावं लागेल. सो आता हे मल्टिप्लिकेशन जे आहे ते करून घेऊया आपण. सो फर्स्ट टर्म जे आहे त्यामध्ये बघा x1 मायनस μ1 स्क्वेअर सिग्मा 2 2 बिकॉज x1 मायनस μ1 इथं पण आहे. देन रो 1 2 square root of sigma 1 1 square root of sigma 2 2 then x2 minus μ2 into x1 minus μ1 then plus आता या ठिकाणी ही जी काही टर्म आहे त्यांना आपल्याला मल्टिप्लाय करावं लागेल या दोन्ही एलिमेंटला. ही जी सेकंड टर्म आहे त्यांना आपण या टर्मला मल्टिप्लाय करणार आहे आणि ते ऍड करणार आहे. सो या ठिकाणी मायनस साइन आहे त्यासाठी रोचा साइन मायनस आहे, मायनस रो 1 2 सिग्मा 1 1 सिग्मा 2 2 x1 मायनस μ1 मल्टिप्लाय बाय x2 मायनस μ2 देन प्लस सिग्मा 1 1 x1 minus x2 minus μ2 and again हा x2 minus μ2 ब्रॅकेट स्क्वेअर. सो ही जी काही रिझल्टंट क्वांटिटी आहे ती जर सॉल्व्ह केली आपण तर आपल्याला बेसिकली काय मिळणार आहे, तर सिग्मा 2 2 x1 minus μ1 स्क्वेअर. देन ही क्वांटिटी बघा सिमिलर आहे रो 1 minus x2 x2. सो याच्या ऐवजी आपण 2 times रो 1 2 सिग्मा 1 1 सिग्मा 2 2 x1 minus μ1 into x2 minus μ2 अशा प्रकारे लिहू शकतो, प्लस सिग्मा 1 1 x1 x2 minus μ2 ब्रॅकेट स्क्वेअर. आणि त्यानंतर इथं जी काही क्वांटिटी होती कॉमन दॅट इज सिग्मा 1 1 सिग्मा 2 2 1 minus रो 1 2 इंटू 1 minus रो 1 2 स्क्वेअर. सो अजून हे सिम्प्लिफाय केलं तर बेसिकली हे जे काही 1 अपॉन रो 1 2 स्क्वेअर जो आहे तो आपण इथं कॉन्स्टंट ठेवूया आणि सिग्मा 1 1 इंटू सिग्मा 2 2 ही जी काही क्वांटिटी आहे ती इनसाइड मध्ये घेऊया. सो या ठिकाणी आपण अशा प्रकारे या ठिकाणी जर मी सिग्मा 1 1 आणि सिग्मा 2 2 न डिवाइड केलं तर सिग्मा 2 2 जे आहे ते कॅन्सल आउट होऊन जाईल आणि बेसिकली x1 मायनस μ1 स्क्वेअर डिवायडेड बाय सिग्मा 1 1 इतकीच क्वांटिटी राहील. देन 2 टाइम्स रो 1 2 स्क्वेअर रूट ऑफ सिग्मा 1 1 आणि सिग्मा 2 2 आहे या ठिकाणी ते पण बेसिकली कॅन्सल होऊन त्याच्यामधलं एक एक सिग्मा 1 2 आणि सिग्मा 2 2 जे आहे ते शिल्लक राहणार आहे. आणि देन सो स्क्वेअर रूट ऑफ सिग्मा 1 1 सिग्मा 2 2 आणि देन याच्यामध्ये पण x2 मायनस μ2 स्क्वेअर डिवायडेड बाय सिग्मा 2 2. ओके. देन आता जर तुम्ही हे जे आहे हे इन टर्म्स ऑफ द स्क्वेअर टर्म मध्ये लिहिलं तर या ठिकाणी स्क्वेअर रूट ऑफ आणि ह्या पूर्ण ब्रॅकेटचा स्क्वेअर लिहू शकता. देन इथं पण स्क्वेअर रूट ऑफ या पूर्ण ब्रॅकेटचा जो काही स्क्वेअर आहे तो तुम्ही लिहू शकता. सो ही आता आपल्याला एक्सपोनंटची टर्म जी आहे ती मिळालेली आहे. आणि त्यानंतर आता डिटर्मिनंट ही जी टर्म आहे कॉन्स्टंटची टर्म त्यामध्ये काय आहे तर 1/2 पाय रेस टू मायनस p/2 इंटू
sigma, determinant of sigma raised to 1 by raised to 1 by 2. आता या केसमध्ये आपला जो काही पी आहे तो किती आहे 2 आहे. सो हा जो काही कॉन्स्टंट आहे त्याची व्हॅल्यू होईल 2 पाय. देन डिटर्मिनंट ऑफ सिग्मा आहे, तो या ठिकाणी आपण डिटर्मिनंट ऑफ सिग्मा रेस टू 1 बाय 2 आहे. डिटर्मिनंट ऑफ सिग्मा आपण फाइंड केलेला आहे या ठिकाणी, त्याची व्हॅल्यू बघा येते सिग्मा 1 1 इंटू सिग्मा 2 2 इंटू 1 मायनस रो 1 2 ब्रॅकेट स्क्वेअर. त्याचा आपल्याला स्क्वेअर रूट कन्सिडर जो आहे तो करायचा आहे. सो स्क्वेअर रूट ऑफ sigma 1 1 into sigma 2 2 multiply by 1 by rho 1 2 square अशा प्रकारे. and then exponential of minus 1 by 2 आणि त्यानंतर ही जी काही क्वांटिटी आहे ती क्वांटिटी सगळी ॲज इट इज लिहावी लागेल. सो या ठिकाणी 2 इंटू 1 मायनस रो 1 2 स्क्वेअर आणि त्यानंतर हे जे काही ब्रॅकेटमध्ये आहे सो हीच क्वांटिटी तर परत रेप्लिकेट होईल. हा जो आहे तो बायवेरिएटचा पीडीएफ आहे. हा तुम्ही सिम्प्लिफाईड व्हर्जनमध्ये म्हणजे इथं जे काही आलेलं आहे त्या फॉर्ममध्ये तुम्ही बघितलेला असेल आतापर्यंत, बट तो ऑप्टेन करण्यासाठी जे काही तुमचं पी वेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचा पीडीएफचा फॉर्म आहे त्याच्यामध्ये पी इज इक्वल टू 2 पुट करावं लागतं आणि जो काही व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स आहे त्या व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्सचा डिटर्मिनंटची व्हॅल्यू आणि इनव्हर्सच्या व्हॅल्यूचा यूज करून तुम्ही बेसिकली हा सिम्प्लिफाईड फॉर्मॅटमधला जो काही पीडीएफ आहे बायवेरिएट डिस्ट्रीब्युशनचा तो तुम्ही ऑब्टेन करू शकत असता. सो या ठिकाणी x1 मायनस μ1 सिग्मा स्क्वेअर रूट ऑफ सिग्मा 1 1 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस x2 मायनस μ2 डिवायडेड बाय स्क्वेअर रूट ऑफ सिग्मा 2 2 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 2 टाइम्स रो 1 2 डिवायडेड बाय स्क्वेअर रूट ऑफ सिग्मा 1 1 इंटू सिग्मा 2 2. अशा प्रकारे त्याचा जो काही फॉर्म आहे. आणि अगेन त्याच्या पुढं पण यामध्ये आपलं ही जी काही क्वांटिटी आहे ती लिहायची राहिलेली आहे बघा. दॅट इज x1 मायनस μ1 इंटू x2 मायनस 2 x1 मायनस μ1 इंटू x2 मायनस μ2. सो ही क्वांटिटी ती इथं लिहावी लागेल. दॅट इज x1 मायनस μ1 इंटू x2 मायनस μ2. सो हा जो काही तो बायवेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचा पीडीएफ असेल. सो जस्ट आपण बायवेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचा पीडीएफ युजिंग द पी वेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन कशा प्रकारे ऑब्टेन करू शकतो हे आपण बघितलेलं आहे. सो आता यानंतर जे काही पी वेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन्स आहेत त्याच्या प्रॉपर्टीज आपल्याला बघायच्या आहेत. त्यामध्ये त्याचं एमजीएफ वगैरे कशा रीतीने फाइंड करायचं या गोष्टी आपण डिस्कस करणार आहे. याच्या ज्या काही नोट्स आहेत हँड रिटन त्या मी गुगल क्लासरूम वरती अपलोड करतो इथपर्यंतच्या आतापर्यंत जे काही झालेलं आहे तिथपर्यंतच्या. आणि इथून पुढे आपण जे मल्टीवेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनच्या ज्या काही प्रॉपर्टीज आहेत त्या आपण डिस्कस करणार आहे. ठीक आहे, इथं आपण थांबूया. हे समजलं का आज जे काही डिस्कस केलं आपण? आज फक्त आपण लिनियर कॉम्बिनेशनचे व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स कसे फाइंड करायचे, त्यानंतर जनरलाइज व्हेरियन्स आणि त्यानंतर मल्टीवेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचं पीडीएफ आपण बघितलेलं आहे. आणि त्यानंतर मल्टीवेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनच्या पीडीएफच्या बेसिसवरती बायवेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचं पीडीएफ जे आहे ते ऑब्टेन केलेलं आहे. समजलं आहे का हे? समजलंय का? हो सर. ओके, ठीक आहे. इथं आपण थांबूया. याच्या नोट्स जे आहेत त्या मी अपलोड करतो तुमच्या गुगल क्लासरूम वरती. ओके, थँक्यू फॉर जॉईनिंग.